विलास कुंजे दियोवास नयने हेरिबो सदा युगल रूप राशी नयने हेरिबो सदा युगल रूप राशी नमो नमः तुलसी कृष्ण प्रेयसी नमो नमः ए निवेदन धरो सखीरानुगत करो ए निवेदन धरो सखीरानुगत करो सेवा अधिकार दिए करो निज दासी सेवा अधिकार दिए करो निज दासी दीन कृष्ण दासे को ए जन मुरा होय दीन कृष्ण दासे को ए जन मोरा होय श्री राधा गोविंद प्रेमे सदा येन भासी नमो नमः तुलसी कृष्ण प्रेयसी नमो नमः नमो नमः तुलसी कृष्ण प्रेयसी नमो नमो हरे कृष्ण जय हरे प्रभुपाद कृष्ण जय प्रभुपाद. खूप छान माताजी, सुंदर आहे आरती. हरे कृष्ण सगळ्यांना, खूप स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं या 18व्या अध्यायामध्ये. आपण आज अगदी शेवटच्या टप्प्यावर आहोत आपल्या अध्ययन वर्गाच्या. एका अर्थाने खूप कुठेतरी हे समाप्त होतंय अध्ययन आज आणि कुठे दुसरीकडे, पण तुम्ही सगळे कनेक्टेड राहा. आपण कुठेही निश्चितच सगळी माहिती तुम्हाला आज अगदी, कारण काल अजून ते आमचं टेक्निकल टीम सगळं अजून पाठवतीये, त्याच्यामुळे दुसऱ्या वर्गाची टप्प्याची माहिती वगैरे सगळ्या तुम्हाला आज मी माहिती अगदी सविस्तर ग्रुपवर सगळं शेअर करते. आज कालचं रेकॉर्डिंग पण राहिले, कालचं आणि आजचं रेकॉर्डिंग दोन्ही मी शेअर करते आणि सगळी माहिती तुम्हाला ग्रुपवर शेअर केली जाईल. तर मी प्रार्थनेने सुरुवात करते. काही श्लोक म्हणूया, महत्वाचे श्लोक आहेत 18व्या अध्यायामध्ये. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जन शलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. नमो विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन इति नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण माताजी अनम्यूट करा स्वतःला. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. ओम श्री परमात्मने नमः. श्रीमद्भगवद्गीता अथ अष्टादशोऽध्यायः. श्लोक क्रमांक एकदम जो पहिला श्लोक आहे याच्यातला महत्वाचा 108 पैकी, म्हणजे महत्वाचे सगळेच आहेत हो, पण 42वा आहे. शमोदमस्तपः शौचम शांतिरार्जवमेव च ज्ञानं विज्ञानास्तिक्यं ब्रह्म कर्म स्वभावजम्. श्लोक क्रमांक 54. ब्रह्मभूतः प्रसन्नात्मा न शोचति न कांक्षति समः सर्वेषु भूतेषु मद्भक्तिं लभते पराम्. भक्त्या मामभिजानाति यावान्यश्चास्मि तत्त्वतः ततो मां तत्त्वतो ज्ञात्वा विशते तदनन्तरम्. श्लोक क्रमांक 58. मच्चित्तः सर्वदुर्गाणि मत्प्रसादात् तरिष्यसि अथ चेत्त्वमहङ्कारान् न श्रोष्यसि न विनङ्क्षसि. श्लोक क्रमांक 61. ईश्वरः सर्वभूतानां हृदेशेऽर्जुन तिष्ठति भ्रामयन् सर्वभूतानि
यंत्रारूढानि मायया. 65 श्लोक क्रमांक. मन्मना भव मद्भक्तो मद्याजिम्मा नमस्कुरु मामे वैश्यसि सत्यं ते प्रतिजाने प्रियोऽसि मे सर्वधर्मान् परित्यज्य मामेकं शरणं व्रज अहं त्वा सर्वपापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुचः. 68 य इमं परमं गुह्यं मद्भक्तेष्वभिधास्यति भक्तिं मयि परां कृत्वा मामे वैश्यत्य संशयाः. न च तस्मान् मनुष्येषु कश्चिन्मे प्रियकृत्तमाः भविता न च मे तस्मात् अन्यः प्रियतरो भुवि. श्लोक क्रमांक 78. यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीर्विजयो भूतिर्ध्रुवा नीतिर्मतिर्मम. ओम तत्सत् इति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे मोक्षसंन्यासयोगो नाम 18. हरये नमः हरये नमः हरये नमः. श्रीकृष्णार्पणमस्तु. बघा, ओम तत्सत इति म्हणूनच काल आपण महत्व जाणलेलं आहे ओम तत्सतचं. यानंतर मी एक श्लोक म्हणणार आहे जे सगळे आता 700 श्लोक म्हणून जे 108 पैकी आपण म्हटले आणि काही जास्तीचे श्लोक म्हटले, तर या श्लोकांनंतर एक श्लोक म्हटला जातो की काहीही माझ्याकडनं अपभ्रंश झाला असेल कुठल्याही शब्दाचा तर मला माफ कर परमेश्वरा. यदक्षर पदभ्रष्ट मात्राहीनं च यत् भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देव प्रसीद परमेश्वर. श्रीकृष्णार्पणमस्तु. मी हा श्लोक तुम्हाला नक्की शेअर करेन. हरे कृष्ण. 1-2 मिनिटं कीर्तन करूया आपण. जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. मी सगळ्यांना अनम्यूट करतेय, सगळ्यांनी म्हणा हरे कृष्णा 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा कृष्णा हरे कृष्णा कृष्णा हरे हरे राम श्री राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे हरे हरे. हरे हरे कृष्ण सगळ्यांना. कृष्ण हरे कृष्ण. हरे कृष्ण सगळ्यांचं खूप स्वागत आहे 18व्या अध्यायामध्ये. सगळ्यांना म्यूट करूया थोडा वेळ कारण आवाज येतात म्हणून. मग पुन्हा अनम्यूट करते शेवटी. माताजी करतील तुम्हाला. हरे कृष्ण. तर आपण आता हे श्री श्री राधा गोविंदांची मूर्ती दिसते, आपण त्यांना साष्टांग दंडवत करूया आणि या अध्यायाच्या सुरुवातीला श्री श्री राधा गोविंद यांना वंदन करते. श्री श्रीला प्रभुपाद यांना वंदन करूया.
श्री श्रीला प्रभुपाद यांना वंदन करूया. श्री नामनिष्ठ प्रभूजी जे या मंदिराचे अध्यक्ष आहेत त्यांना माझा सादर प्रणाम आणि या पूर्ण इस्कॉनच्या टीमला ज्यांचे परिश्रम आहेत खूप. हा आता आपला 25वा वर्ग आज संपतोय. 26वा वर्ग 11 जुलैला सुरू होत आहे. सगळ्यांना मी ती पण माहिती शेअर करते. आपल्या नातेवाईकांना, आपल्या मित्रांना, आप्तांना नक्की शेअर करा की ही ज्ञानाचं हे दान आहे ते अजून पुढे पुढे जाऊ दे आणि प्रत्येकाच्या घराघरापर्यंत, प्रत्येकाच्या हृदयापर्यंत या भगवंताची, भगवद्गीतेचं ज्ञान पोहोचू दे. ही अगदी खूप प्रांजळ सगळ्यांना विनंती सूचना आहे आणि सगळ्यांनी निश्चित हा प्रयत्न करावा. ही एक सेवाच बघा. तुम्ही आज बघणार आहात, आज जे आपण 9 सेवेचे बघितले याच्यामध्ये आणि जे मी तुम्हाला 12व्या अध्याय ते सांगितलं की हा सुंदर एक मार्ग आहे सेवेचा आणि निश्चितच तो आपल्याला खूप सोपा आहे तुम्हाला सगळ्यांना, की ज्या प्रकारे तुम्ही प्रत्येकापर्यंत हे माध्यम या माध्यमातून पोहोचवू शकाल ती गोष्ट. आपण आता पुढे जातोय. आज मी रेकॉर्डिंग आधीच ऑन केलेलं आहे. तर असा हा 18वा अध्याय आपण आज सुरुवात करतो आहोत आणि या 18व्या अध्यायात अजूनही अर्जुनाचे प्रश्न संपलेले नाहीये. जसं प्रत्येक अध्यायाची सुरुवात कुठेतरी अर्जुन प्रश्न विचारतो आणि भगवंत त्याची कारणं देतात. भगवंत सांगतायत तत् शृणु, तू ऐक मी काय सांगतो ते. मग भगवंताने गुह्य ज्ञान दिलंय, गुह्यतम ज्ञान दिलं आहे, राजगुह्य ज्ञान दिलेलं आहे आणि स्थिर होण्याचं जे ज्ञान योगातून आपण बघतो आहोत त्या ज्ञानाच्या मार्गातून कुठेतरी तू मनाला स्थिरता आणि या भौतिक युगातून कशा प्रकारे तू या जगातून बद्ध झालेला आहेस, तो स्वतःला मोकळा करू शकतोस, स्वतःला कशा प्रकारे आध्यात्मिक मार्गावरती मार्गस्थ करू शकतोस याचं ज्ञान आपण घ्यायला 13व्या अध्यायापासून सुरुवात केलेली आहे. कुठेतरी या ज्ञान योगाला आणि मग भक्तीचे मार्ग जे आपण पहिले 6 अध्यायाच्या कर्मातून आपण भक्ती कशी साधायची ते बघितलं. मग प्रत्यक्ष भक्ती कशी आहे, भक्तांना कुठल्या प्रकारचे भक्त भगवंताला प्रिय आहेत आणि भगवंत काय सांगतायत, कशा प्रकारे भक्ती करावी. माझ्या 12व्या अध्यायामध्ये भगवंताने खूप ऑप्शन्स दिलेत. तुम्ही ही सेवा करू शकत नसाल, तुम्ही जर नियम पाळू शकत नसाल तर तुम्ही तुमचं कर्म अर्पण करा. मग तुम्ही तरी काहीतरी द्या भगवंताला. अहो सगळं तुम्हाला मोकळंच मिळणार नाही हो. तुम्हाला सगळंच अगदी जे पाहिजे ते तुम्हाला पाहिजे आहे असं नाही कुठेतरी. आणि त्याचीच आपण आज कुठेतरी पुढे या 18व्या अध्यायावरती त्याच लाईन्सवर आपण पुढे जाणार आहोत की कुठेतरी भगवंताला काहीतरी अर्पण करा. मग तो त्याग असू दे किंवा जे काही तुम्ही कर्म फळ आहे पण भगवंताला मग या ना त्या मार्गाने तुम्ही कर्म करा किंवा कर्माचं फळ भगवंतांना अर्पण करा. जे कर्म करताय त्या भावनेने करा. ती भावना महत्वाची आहे आणि त्याच मार्गावरती जसं आपण 17व्या अध्यायामध्ये काल बघितलेलं आहे कशा प्रकारे मग किती प्रकारचे हे सात्विक, राजसिक आणि तामसिक लोक हे कशा प्रकारे यज्ञ, तप आणि दान या गोष्टींचा मार्ग अवलंबतात आणि मग त्यांच्या मार्गाने त्यांच्या स्वभाव धर्मानुसार कशा प्रकारे त्या गोष्टी या साधत असतात. मग सात्विकता कशातून आणि मग हीच सात्विकता कुठेतरी त्या निष्काम कर्मयोगावरती आणि कुठेतरी जे आपण कर्म संन्यासाची जी भावना महत्वाची आहे आणि त्या कृष्ण भावना भावित की तिथे कृष्ण कर्मामध्ये पाहिजे. जे राजसिक वृत्तीचे लोक करतायत फक्त इंद्रिय तृप्तीसाठी केलं जाते, दाखवण्यासाठी केलं जाते. शो बॉटल स्पिरिच्युअलिझम. फक्त मला दाखवायचंय लोकांना की मी हे करतो. अहो कशाला दिखावा. तुमच्या मनात आहेत का त्या भावना? त्या भावना दिसल्या पाहिजेत, त्या भावना स्वतःला जाणवल्या पाहिजेत. बघा एखादी गोष्ट की आपल्या मनाची जेव्हा आपण कुठेतरी अनुमती घेतो तेव्हाच आपण पुढे जातो आणि मग हे मन अत्यंत महत्वाचं आहे की जे आपलं मित्रही होऊ शकतं आणि शत्रूही होऊ शकतं, जे आपण बघितलं आधीच्या अध्यायामधनं. म्हणून या मनाला ट्रेन करणं, या मनाला गाईड करणं, या मनाला योग्य प्रकारे मार्ग दाखवणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि हे खूप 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 बेसिक गोष्ट आहे हो ही, जी भगवंतांनी आपल्याला या सुंदर अशा ज्ञानातून म्हणून आजच्या अध्यायामध्ये तर अजून तुम्ही जे काही प्रॅक्टिकल म्हणून प्रत्येक अध्यायामध्ये कुठेतरी या भौतिक जगामध्ये जे 13व्या अध्यायापासून तर आपण बघतो आहोत की मग ज्या भौतिक जगामध्ये जी सात्विकता, राजसिकता आणि तामसिकता या दांभिक आणि सगळ्या प्रकारे काय म्हणतो ना आपण की कुठेतरी क्रूरता भरलेली आहे, कुठेतरी द्वेष भरलेला आहे, अशा सगळ्या या भौतिक जगामध्ये आपल्याला कुठेतरी ती मनाची स्थिरता आणायची आणि ते मनाचं स्थैर्य तू कशा प्रकारे आणू शकतोस हे ज्ञान तू माझ्याकडनं घे, हे भगवंतांनी सांगितलेलं आहे. ज्या 14व्या अध्यायात ज्याच्या फरकाने आपण ते जाणलं की सात्विकता काय, राजसिकता काय आणि तामसिकता काय आहे. आणि मग त्याच्याच
लाईन्सवर पुढे आपण 16व्या अध्यायावर 15वा अध्याय तर पूर्णपणे भगवंतांचा पुरुषोत्तम योग आपण बघितला. 16व्या अध्यायात ज्याच्यामध्ये दैवी स्वभाव आपण आधीच जाणला होता, त्या आसुरी स्वभावाची परिणिती काय होते आणि तो आसुरी स्वभाव मनुष्याला कुठल्या थराला नेऊ शकतो हे आपण निश्चितपणे बघितलं. आणि ज्या 17व्या अध्यायात पुन्हा आपण कशा प्रकारे मग तप ज्ञान मग हा यज्ञ केला जातो, ज्या गोष्टींची आहुती भगवंतांसाठी जे केलं जातं, मग जे क्रियाकलाप केले जातात ते क्रियाकलाप कशा प्रकारे केले जातात, जे अर्जुन विचारतोय मग ते कुठल्या प्रकारचे केले जातात, मग ते सात्विक आहेत का राजसिक आहेत का तामसिक आहेत, मग त्या तिन्ही फरकाच्या दृष्टीने आपण ते काल जाणलेलं आहे. आणि सर्वात शेवटी जे मी आता सुद्धा म्हटलं तुम्हाला की अध्याय संपवताना ओम तत्सत इति, की मग या ओम तत्सत की कशा प्रकारे ओमची महत्वपूर्णता आणि ओम हे विष्णूला अर्पण करण्याची गोष्ट, मग तत् कशा प्रकारे भौतिक बंधनातून तुम्हाला कुठेतरी अनासक्त करण्यासाठी वापरलं जातं, आणि कुठेतरी सत म्हणजे शाश्वत जे क्रियाकलाप करता आहात ते शाश्वत करता आहात, त्याची शाश्वती त्याची सत्यता परिपूर्ण करण्यासाठी मग ते ओम तत्सत की ज्याच्याने अनुमती घेतली जाते, भगवंतांना कुठेतरी अर्पण केलं जातं. आणि किती सुंदर त्या चैतन्य चरितामृतामध्ये जे सुंदर असं वर्णन केलेलं आहे की ओम या शब्दाचा अर्थ अ उ म, जिथे कृष्ण आहे, राधाराणी आहेत आणि आपला जीव, हा जीव ब्रह्म यांची कशी संलग्नता दाखवलेली आहे. आणि म्हणूनच तुम्ही ओम म्हणू शकता, तत् म्हणू शकता, सत म्हणू शकता, यांचं महात्म्य हे तितकंच आहे. म्हणून कुठल्याही महत्वाच्या कार्याची सुरुवात आपण कितीतरी गोष्टी ज्या शुभ करतो, ज्या कितीतरी गोष्टींची सुरुवात करताना आरंभ करताना या गोष्टींचं महत्व जाणवलेलं आहे. आणि जे पुराण काळात पूर्वी सुद्धा जे ऋषीमुनी लोक करायचे, जे यज्ञ करायचे, याग करायचे, त्याची सुरुवात ही सुद्धा विष्णूंना त्या गोष्टी अर्पण करून, ज्या ब्रह्मानी सुद्धा की जे आपण फॉलो करतो आहोत, ज्या ब्रह्मानी की जे ओम तत्सत ज्यांनी या ब्रह्मांडाची निर्मिती केली, जो हा दुसरा निर्माता आहे त्याचा, पण त्याचा परमपिता कोण आहे तर परमात्मा आहे, तो भगवंत. आणि म्हणूनच या परम सत्याला ज्यांनी जाणलंय, या परम कारणाला ज्यांनी जाणलं आहे, तोच कुठेतरी या मार्गावरती उन्नती करू शकतो. आणि म्हणूनच याच मार्गावरती आपण आज पुढे जातोय. मोक्ष संन्यास योग आपण बघतो आहोत. आपण आज खूप मी आता संवाद साधला नाहीये, पण आपण बोलूया अध्यायाच्या शेवटी मी निश्चित वेळ देऊ शकेन, कारण मला अध्याय वेळेमध्ये व्यवस्थित पूर्ण करायचा, कारण मोठा अध्याय आहे जरा. तर कशा प्रकारे आपण 17व्या अध्यायामध्ये बघितलं त्याचे हे विभागणी आहे जी मी आता तुम्हाला सांगितली. मग 18व्या अध्याय आपण आज काय बघणार आहोत. मग अर्जुनाला पडलेला जो प्रश्न आहे तो कशा प्रकारे काय विचारतोय अर्जुन, की कर्मयोगाद्वारे बंधनातून मुक्त काय, मग कर्म संन्यास योग श्रेष्ठ आहे का कुठेतरी त्याग भावना श्रेष्ठ आहे, हे अर्जुन भगवंतांना आता विचारणार आहे, ज्याचं उत्तर भगवंतांनी दिलेलं आहे. मग कर्माचे घटक काय आहेत, जे 5 घटक, मग ज्या 5 विषयांवर मी जे कालही तुम्हाला विचारलं तीही कुठेतरी इथे आपण बघणार आहोत. 3 गुण, जे 3 त्रैगुणांचा जो प्रभाव आहे भौतिक जगावरती, त्याचं कुठेतरी आपण फरकाने आणि त्या भेदाने कुठेतरी जाणणार आहोत त्याला. मग वर्णाश्रम धर्माद्वारे कशा प्रकारे या गोष्टीला कशा प्रकारे भगवंतांना प्राप्त केलं जातं हे आपण आधीच्याही अध्यायांमध्ये जाणलंय, की प्रत्येक जण, मग भगवंत म्हणाले की दुसऱ्या अध्यायापासून भगवंतांनी सांगितलं की तुझं कर्म मग तो यज्ञ, मग ज्या 4थ्या अध्यायामध्ये ज्या यज्ञ की ध्यान योगामध्ये आणि ज्ञान योगामध्ये, ज्या 4थ्या अध्यायामध्ये भगवंतांनी सांगितलंय की जे ज्ञान त्यांनी सूर्यदेवांना दिलं तेच ज्ञान कुठेतरी परंपरा खंडित झाली, म्हणून पुढे आता त्यांनी 5,500 वर्षापूर्वी ही भगवद्गीता पुन्हा अर्जुनाला सांगितलेली आहे. आणि ज्याच्यापैकी आता बरीच वर्ष पूर्ण झालेली आहेत, ज्या कलियुगाची 5,116 वर्ष पूर्ण झालेली आहेत, अशा या कलियुगामध्ये जेव्हा हे ज्ञान मनुष्याला जे ज्ञान मिळतंय या उपदेशाद्वारे, त्या ज्ञानामध्ये भगवंतांनी त्या गोष्टीचा उल्लेख केलाय. आणि मग कुठेतरी हा वर्णाश्रम, प्रत्येकाने आपला यज्ञ काय आहे, मग हे यज्ञ जाणून घ्यायचे आहेत, जे भगवंतांना यज्ञ अर्पण केलेच जातात. ज्या कर्मयोगामध्ये आपण बघितलं 3ऱ्या अध्यायामध्ये की प्रत्येक मनुष्याला तो यज्ञ प्राप्त, म्हणजे प्रत्येक मनुष्याने जे यज्ञ करायचे म्हणजे काय, स्वतःची ड्युटी करायची. हो, प्रत्येकाने स्वतःचं स्वकर्म, मग जो ब्राह्मण आहे, जो क्षत्रिय आहे, जो वैश्य आहे, जो क्षुद्र आहे, तो प्रत्येक जण आपली कर्तव्य पूर्ण करा आणि तो यज्ञ जे काही कर्म कराल ते कृष्ण भावनेने करा. म्हणूनच अर्जुनाला भगवंत म्हणताय, हे क्षत्रिया तू उठ, तू एक उच्च आणि तू एक श्रेष्ठ क्षत्रिय आहेस आणि मूळ क्षत्रिय आहेस. त्याच्यामुळे तू कुठेतरी संन्यास घेऊन हिमालयात किंवा कुठेतरी जंगलात जाऊन बसलायस असं नाही चालणार. तर तू तुझं कर्तव्य कर, तो कुठेतरी तुझ्या कर्तव्याने ते मला अर्पण कर, आणि जे काही कर्म करतोयस ते मला अर्पण करतो. याच लाईनीवर आपण आज, म्हणून आज 18व्या अध्यायामध्ये आपण पूर्ण भगवद्गीतेचं सार बघणार आहोत, की सगळ्याची कुठेतरी ही रिव्हिजन आहे आता पुन्हा.
मग जो ब्राह्मण ज्या ब्राह्मणाला की जे गोपनीय ज्ञान दिलं गेलं आणि कशा प्रकारे या परमात्म्याचा निवास हा प्रत्येक जीवात्म्यामध्ये आहे, प्रत्येक जीवामध्ये आहे, हे आपण जाणलंय. आणि मग शुद्ध भक्ती कशा प्रकारे ही शुद्ध भक्ती कुणी हे जाणलं आहे, जे गुण आपण अकर्मींचे गुण आधीही जाणले आहेत तेच. तर अशा प्रकारे कुठेतरी आपण आज रिव्हिजन करणार आहोत सगळ्या. आणि मग जिथे संजय कुठेतरी या गोष्टीची शेवट करतो, या भगवद्गीतेचा सगळा उपदेश आणि त्याचा सगळा संवाद जो आहे, त्या संजयाच्या संवादाने कुठेतरी हा शेवट होणार आहे, की संजय या अर्जुन आणि श्रीकृष्णांच्या संवादाबद्दल काय म्हणताय ते आपण जाणणार आहोत. पुढे जातोय आपण. सगळ्यांना माताजी हरे कृष्ण. लीना माताजी ताज्यासारखा चान्स द्या, निश्चित मला आवडेल. आजचा शेवटचा अध्याय, त्याच्यामुळे ज्यांची इच्छा असेल त्यांना निश्चित द्या वाचायला. हा हरे कृष्ण माताजी, चालेल. संन्यासस्य महाबाहो तत्त्वमिच्छामि वेदितुम् त्यागस्य च ऋषिकेश पृथक् केशिनिषूदन. हरे कृष्ण माताजी. अनम्यूट करते एक मिनिट. हो. संजना हरे माताजी. कृष्ण. अच्छा. हा माताजी हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, हे महाभाऊ ऋषिकेश, हे केशिनीसुदन, मला त्याग आणि संन्यासाचे तत्व जाणण्याची इच्छा आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. अर्जुन म्हणतोय मग की मला आता तू या गोष्टीविषयी की कर्मसन्यास आपण तिसऱ्याही अध्यायात जाणलाय आणि आपण कुठेतरी त्याग भावना पण बघितलेली आहे. मग मी सगळ्या कर्माचा की पुन्हा जो त्याला 5व्या अध्यायामध्ये प्रश्न पडला होता त्याच तत्व त्याला जाणून घ्यायचंय आणि त्याचं महत्व अर्जुनाला अजून सखोल पद्धतीने जाणून घ्यायचंय की काय याचं तत्व आहे. श्रेष्ठत्व तू सांगितलंय, मग त्याचं तत्व काय आहे, त्याचं तत्वज्ञान त्याच्या मागचं काय आहे. तर हे केशिनी सुदन म्हणजे तू कुठेतरी केशिनी सुदन, ज्या केशी असुराचा ज्या भगवंतांनी नाश केला आणि ज्या ऋषिकेश की जो भगवंत सगळ्या इंद्रियांचे निर्माते आणि नियंत्रक आहेत, कुठेतरी त्या ऋषिकेश अशा प्रकारे अर्जुनाने त्यांना संबोधलेलं आहे की कुठेतरी बघा त्याग जाणून घ्यायचा आणि संन्यास जाणून घ्यायचा आहे. की त्याग मग मी सगळ्या कर्मांचाच त्याग करू, कर्म फळांचा त्याग करू का त्या कर्मांचा त्याग करू, हे भगवंतांना हे अर्जुनाला जाणून घ्यायचंय. की मी सगळं जे काही मला या इंद्रिय तृप्तीसाठी जी काही कर्म देत आहेत मग ती कर्म पूर्णपणे मी टाकून देऊ का मग त्या कर्माचं फळ फक्त तुला अर्पण करू, हे मला तू निश्चितपणे सांग आणि यामागचं तत्व मला जाणून घ्यायचं आहे. मग कुठेतरी मनामध्ये किती गोष्टींचा संभ्रम निर्माण होतोय अर्जुनाच्या. तो अर्जुन कुठेतरी त्या केशीचं बघा, म्हणजे केशी या आसुराचं कुठेतरी मनामध्ये हे जे संभ्रमाचे भाव आहेत या आसुरीसारख्या किंवा कुठेतरी मनाला कुठेतरी संभ्रमात टाकायला भावनांना त्या आसुरी गोष्टींचं असं एक उपमा दिलेली आहे. आणि म्हणूनच त्याला कुठेतरी टाळायचंय आणि त्या गोष्टीला कुठेतरी कशा प्रकारे नियंत्रित करायचंय हे अर्जुन भगवंतांना विचारतायत. सामान्यं कर्मणां न्यासं संन्यासं कवयो विदुः सर्वकर्म फलत्यागं प्राहुस्त्यागं विचक्षणाः. हरे कृष्ण. स्वाती माताजी. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले, भौतिक इच्छावर आधारलेल्या कर्माचा त्याग आला. विद्वजन येस, त्यागाला, बरोबर. येस, तो शब्द कुठेतरी विद्वजन संन्यास असे म्हणतात आणि सर्व कार्याच्या फलाचा त्याग करण्याला बुद्धिमान लोक त्याग असे म्हणतात. येस. ऍक्च्युली थोडी शब्दांची गडबड झाली आहे. थँक्यू माताजी, धन्यवाद. त्यागाला आणि कुठेतरी त्याग करण्याला हाच तो शब्द आहे. भगवंत म्हणतायत की भौतिक इच्छांवर, मग ज्या भौतिक इच्छांवर ज्या इंद्रिय तृप्तींसाठी जे कर्म केले जातात आणि त्या कर्मांचाच पूर्णपणे त्याग केला जातो त्याला विद्वज्जन संन्यास म्हणतात. पण सर्व या कर्मांच्या फळांचा त्याग जो केला जातो त्याला बुद्धिमान लोक त्याग असं म्हणतात. की ज्या कर्मफळांचं कुठेतरी सोडली जातात ती कर्माची फळं त्याला कुठेतरी त्याग म्हटलं जातंय. मग बघा, संन्यास आणि त्याग याच्यातला थोडासा फरक जाणण्याचा लक्षात घ्या. आणि त्याच्याच पुढच्या लाईन्सवर भगवंत सांगतायत मग कशा प्रकारे त्याला काय करू नये. मग हरे कृष्ण माताजी. एक मिनिट. हा मृदुला माताजी. दिसतंय का? नाही, खाली पाहिजे, थोडं खाली पाहिजे. ओके, थांबा एक मिनिट, सॉरी. हा नाही, आता दिसतंय? अजून खाली हवंय? हो. अच्छा, एक मिनिट. हा, सॉरी. बघा, हा आता दिसतंय?
हो हो दिसतं. थांबा, पण ही स्लाइड बदलली गेली मला वाटतं. एक मिनिट. हा, पण ते खाली येत नाहीये. आता दिसतंय. नाही थोडं खाली आहे बाई. माताजी मी वाचते, ठीक आहे. हा, त्यांना वाचू दे, कारण काय आहे की ते येत नाहीये हो, खाली. चालेल प्रयत्न करतेय पण ते येत नाही. हो, एनिवे, हो. माताजी वाचा, चालेल. चालेल, हरकत नाही. कृष्ण, काही विद्वान जन घोषित करतात की सर्व प्रकारच्या सकाम कर्मांना दोषपूर्ण समजून त्यागले पाहिजे, परंतु इतर विचारवंतांचे असे म्हणणे आहे की यज्ञ, दान, तप अशा कर्मांचा कधीही त्याग करू नये. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग काही विद्वजन, मग बघा आपण ज्या कर्म संन्यास योगामध्ये सांगितलं की भगवंतांना अर्जुनाने विचारलंय की मग त्या कर्मांचाच मी पूर्णपणे त्याग करू, आणि कारण का नाही तर फक्त त्या कर्म फळाचा म्हणजे ती फळ तुला अर्पण करू. तर तेव्हा भगवंतांनी सांगितलं की हो, कर्माचा त्याग करणं हे योग्य आहे, परंतु तू तुझं कर्म करणं गरजेचं आहे. आणि म्हणून ते कर्म कशा प्रकारे, म्हणून त्या फळांचा त्याग कर, त्या फळांची अपेक्षा न करता ती फळं मला अर्पण कर आणि त्या कृष्ण भावनेने ते कर्म कर. म्हणून तू कर्माचा त्याग करू नकोस. कर्माचा त्याग करणं हे जरी योग्य असलं तरी ते श्रेष्ठ कशापेक्षा नाहीये, कर्मयोगापेक्षा श्रेष्ठ नाहीये. आणि म्हणून ती भावना महत्वाची आहे. कुठेतरी त्या कर्म फळाला तू मला अर्पण कर. आणि म्हणून ज्या विद्वान लोकांनी म्हटलंय की हे त्यागलं पाहिजे, त्या दुसऱ्या विचारवंतांसाठी जे ही भावना जाणतायत आणि ज्यांना म्हणायचंय की यज्ञ, दान आणि तप या गोष्टींचा मात्र कधीही त्याग करू नये. अनेक कर्मांचा त्याग केला जातो की अनेक जी भौतिक इच्छांसाठी केली जातात ती कर्म टाळू शकतात. जे आपण राजसिक, तामसिक यज्ञ, तप आणि कर्म बघितले, दान बघितले, तर कशा प्रकारे सगळं टाळा, पण तुम्ही हे टाळू नका आणि या कर्मांचा कधीही त्याग करू नका असं भगवंत सांगतायत. आणि मग त्याचं महत्व बघा कसं आहे, का करू नये त्या यज्ञ, दान आणि कर्म, दान आणि तप. तर यज्ञ, दान, तपः कर्म न त्याज्यं कार्यमेव तत्, यज्ञोदानं तपश्चैव पावनानि मनीषिणाम्. हरे कृष्ण. यज्ञ, दान, तप या स्वरूपाच्या कर्मांचा त्याग करू नये. ती कर्मे केली पाहिजेत. यज्ञ, दान आणि इतर महात्म्यांना देखील पवित्र करतात. हरे कृष्ण माताजी. तर बघा हे चित्र दिसतंय. आज माताजी तुम्ही सांगा नाही तर मी, पण आज भस्मासुराची कथा पण आपल्याला सांगायची आहे ना त्यांना. ठीक आहे. सांगेन. तर आता मी ही कथा सांगतेय. मी शेवटी नेत नाही मुद्दाम, कारण तुम्हाला शेवटी ही सांगायची आहे कथा. तर आपण शेवट्यावर सगळंच खूप ठेवत नाही, कारण अध्याय ऑलरेडी मोठा आहे. तर अशी ही याच्या यज्ञाला, मग या यज्ञाचं महत्व काय, तर भगवंत सांगतात यज्ञ, दान आणि तप या स्वरूपाच्या कर्मांचा कधीही त्याग करू नये. कारण बघा की यज्ञ कुठेतरी महात्म्यांना देखील पवित्र करतात. मग ज्या ठिकाणी हा यज्ञ चाललाय, हे चित्र आहे, कुणाला माहितीये का चित्रामध्ये कोण आहे किंवा कुणाचं चित्र आहे हे माहितीये? काय चाललंय इथे? दक्ष महाराज. दक्ष महाराज आहेत, बरोबर. आणि काय चालू आहे तिथे? यज्ञ चालू आहे. मग या यज्ञाचंच महत्व. धन्यवाद माताजी. हरे कृष्ण. तर कशा प्रकारे बघा की आपण बघितलेलं, आपण आधीच्या पण काही ह्याच्यामध्ये गोष्ट मी ही तुम्हाला थोडीशी ओझरती सांगितली होती गोष्ट, पण या यज्ञाचं महत्व बघा कसं सांगितलेलं आहे. तर हा यज्ञ या दक्षाने केला, ज्याची सती माता ही मुलगी होती, सती ही मुलगी होती, आणि ज्यांना हे पटलेलं नव्हतं. सतीने शिवाशी विवाह केलेला होता, तो दक्षाला पटलेला नव्हता. आपल्या पित्याला ते पटलेलं नव्हतं, त्यामुळे त्यांनी कधीही तिला कुठल्याही गोष्टींना बोलवलेलं नव्हतं. आणि पण जेव्हा तो काही यज्ञ करत होता या याज्ञिक गोष्टी, तेव्हा सती मातेला वाटलं, शिवांना त्यांनी सांगितलं की सगळ्यांना निमंत्रण दिलेलं आहे, पण आपल्याला नाहीये, पण हे माझ्या माहेरचंच आहे, माझे वडीलच करतायत, तर मला काय गरज आहे निमंत्रणाची. म्हणून सती तिथे जाते, त्या ठिकाणी त्या यज्ञाच्या पवित्र ठिकाणी जाते. आणि त्या यज्ञाच्या पवित्र ठिकाणी गेल्यानंतर ती बघते की आपल्या पतीला नाहीये काही योग्य स्थान, म्हणजे वडिलांनी त्या गोष्टीचा अजूनही तितकाच हे केलेला आहे. आणि म्हणूनच कुठेतरी तिचं मन खूप विषण्ण होतं आणि तिला ती गोष्ट सहन होत नाही. आणि जी सहन न झालेल्या गोष्टींनी ती त्या यज्ञामध्ये स्वतःची आहुती देते आणि कुठेतरी स्वतःला अर्पण करते अग्नीला. आणि ही गोष्ट जेव्हा शिवांच्या कानावर जाते, शिव म्हणजे माहिती आहे, शिव म्हणजे रौद्र रूप ज्यांचं तांडव आपण बघतो, अशा प्रकारे जेव्हा शिवांच्या कानावर ही गोष्ट जाते, तेव्हा ते शिव कुठेतरी क्रोधित झालेले आहेत. आणि ते क्रोधित होऊन म्हणतायत की कसं असं होऊ शकतं. आणि म्हणूनच ते म्हणतात की त्या व्यक्तीचा, त्या दक्षाचा शिरच्छेद केला पाहिजे. आणि कुठेतरी तो शिरच्छेद करण्यासाठी ते आपल्या
शक्तीतून निर्माण केलेल्या त्या व्यक्तीला आणि त्यांच्या सेवकाला ती गोष्ट सांगतात आणि कुठेतरी त्या ठिकाणी गेल्यानंतर तो दक्षाचा वध केला जातो आणि दक्षाचं मुंडकं छाटलं जातं. पण मुंडकं छाटल्यानंतर सुद्धा यज्ञ ठिकाणी येतं हे यज्ञाच्या पवित्र ठिकाणी चाललेलं असतं आणि मग कुठेतरी दक्ष मेलेला नसतो पूर्णपणे आणि दक्ष कुठेतरी दक्षाचा जीव असतो अजून. नारद मुनी हे स्वतः बघतात आणि नारद मुनी कुठेतरी शिवांकडे जातात आणि ते म्हणतात की पूर्णपणे दक्ष मृत्यू पावलेला नाहीये, तर तो कृपया काहीतरी करा तुम्ही. शिव त्यांना कुठेतरी विनंती करतो, पण तो म्हणतो ज्यांनी ते कर्म केलेलं आहे त्या गोष्टी जे त्यांनी केलंय त्याला कुठे क्षमा नाही आणि त्या बकऱ्यासारखं त्यांनी वागलेलं आहे. कुठेतरी त्याचं वागणं त्या गोष्टीला अनुरूप धरून ते म्हणतात मी त्याला धड देईन पण माणसाचं धड देणार नाही, तर मी त्याला बकरीचं डोकं देईन, सॉरी बकरीचं शिर देईन, मनुष्याचं शिर देणार नाही. आणि म्हणूनच त्याला बकरीचं शिर दिलं जातं बघा. आणि कुठेतरी तेव्हा दक्ष असतो आणि दक्षाच्या कुठेतरी त्या कर्माच्या कार्मिक त्याच्या भावना असतात बघा. कारण कुठेतरी त्याला ते उपजलेलं असतं, जरी त्याला ते शिर दिलेलं आहे बकरीचं, तरी पण त्याच्या मनातला पश्चाताप जागृत होतो त्या यज्ञ ठिकाणी आणि म्हणूनच ते शिवाला कुठेतरी शरण जातात की बघा याच्यावरून तुमच्या जे काही तुमच्यामधली जी पुण्य डिवोशनल ज्या काही भावना होत्या त्या तुमच्या मेंदूमध्ये नाही, कारण त्याचं शिर जरी बदललं तरी कुठेतरी हृदयामध्ये कुठेतरी परमात्म्यामध्ये त्या गोष्टीचा वास होता आणि म्हणूनच त्याला कुठेतरी उपरती झाली, कुठेतरी त्याला पश्चाताप झाला त्या गोष्टीचा आणि म्हणून तो शिवांना शरण गेलेला आहे. आणि अशा प्रकारे यज्ञाच्या ठिकाणी ही गोष्ट झालेली आहे. यज्ञाला या महात्म्याला अशासारख्या दक्षासारख्या महात्म्यांना सुद्धा त्यांनी तरुण नेलेलं आहे आणि नंतर त्याला मोक्ष मिळालेला आहे आणि नंतर ज्या शिवांच्या कृपेने मग त्या गोष्टीला की जिथे जिथे शिवांनी त्या गोष्टीची मान्यता केलेली आहे आणि जिथे प्रत्यक्ष बघा विष्णू अवतरलेले आहेत, कारण ज्या सतीमातेने जी विष्णूची भक्त होती आणि अशा प्रकारे तिला त्या आहुतीमध्ये द्यायला लागले, ही गोष्ट कुठेतरी शिवांना सहन झाली नव्हती. म्हणून या यज्ञाचं महात्म्य जाणून घ्यायचं आहे आणि म्हणून जिथे भगवंत सांगताय की प्रभुपादांनी खूप सुंदर असं उदाहरण दिलंय की म्हणूनच कुठेतरी ज्या भावना आहेत, कुठेतरी ज्या भक्तीचा वास आहे आणि कुठेतरी जी बुद्धी आहे ती बुद्धी ही फक्त मेंदूमध्ये नसून ती हृदयामध्ये आहे. परमात्म्याचा जिथे वास आहे तिथे ती बुद्धी ही काम करते आणि म्हणूनच ते मन, बुद्धी आणि अहंकार जे आपण बघतो हे तीननी जे अंतरंगिक मन तयार झालेले आहे ती बुद्धी कुठेतरी त्या दक्षांना शरण यायला मदत करते. आणि म्हणूनच आपण बघा की परमात्म्याला जाणणं, कुठेतरी त्या हृदयामध्ये वसलेल्या परमात्म्याला जाणणं, हे कुठेतरी त्या परम सत्याला जाणणं, हे किती महात्म्य, त्याला किती महात्म्य आहे असं हे कुठेतरी यज्ञाचं महत्व या कथेद्वारे सांगितलेलं आहे. ज्या दक्षाला पण ज्यांनी त्या यज्ञाच्या ठिकाणी म्हणजे अशा महात्म्यांना सुद्धा दुर्लभपणे असं प्राप्त झालेलं, पवित्र केलेलं आहे. मग अशा प्रकारे मग याचंच उदाहरण घ्यायचं झालं की म्हणून ते कर्म आहे, त्या कर्मचे त्या भावनेने केलं पाहिजे. कुठेतरी ती भावना महत्वाची आहे. जे काही केलं जातं ते परमात्म्याला अर्पून केलं जातं. म्हणून भगवंत जे सांगतायत कर्माचा त्याग करू नकोस, पण तू तुझी एक कर्तव्य आहे त्या कर्तव्य भावनेने ते कर्म निश्चितपणे केलं पाहिजे. ते कर्तव्य अतिशय महत्वाचं आहे. तो निश्चित ते मनाची ती मनाचा निश्चय, ती मनातली भावना आणि ती कुठेतरी परमात्म्याचा निवास दाखवते. या परमात्मा कुठेतरी आत्म्याच्या जवळ आहे आणि म्हणूनच या आत्म्याला कुठेतरी पवित्र करायचं, या आत्म्याला कुठेतरी सन्मार्गावरती ठेवायचंय की ज्याच्याने बुद्धी, मन हे सुद्धा कुठेतरी नियंत्रित राहील आणि मगच ती ज्ञानेंद्रिय, कर्मेंद्रिय ही सुद्धा तितकीच नियंत्रित राहतील आणि मगच ते मनाचं स्थैर्य यायला आणि ते जाणून घ्यायला, ते परम तत्व जाणल्यावरच या गोष्टी शक्य आहेत. मग ती गोष्ट कशा प्रकारे करायची की ज्ञानाने ते कर्म केलं पाहिजे. पण ते कर्म कुठेतरी ती भावना महत्वाची, जे आपण आता जाणतोय, एतान्यपि तु कर्माणि संगम त्यक्त्वा फलानि च कर्तव्यानि ति मे पार्थ निश्चितम मतमुत्तमम. हरे कृष्ण. बोला हरे माताजी. हरे कृष्ण. ही सर्व कर्मे कोणत्याही प्रकारची आसक्ती किंवा फलाच्या अपेक्षा विना केली पाहिजे. हे पार्थ, ही कर्मे कर्तव्य बुद्धीने केली पाहिजेत, हे माझे अंतिम मत आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण.
म्हणून भगवंत म्हणतात की जे काही तू कर्म करतोयस ते कर्म मग त्या फळाच्या अपेक्षे विना केलं पाहिजेस. मग आपल्याला भगवंतांनी जे आपण भगवंतांची सेवा करतो आणि भगवंतांचं ते ध्यान केलं जातं की मग बरीच जण म्हणतात की काय त्याच्यामध्ये काय करायचंय, मला नाही हे करायचंय आणि मला ही गोष्ट करायचं. आता मी तुम्हाला थोडक्यात सांगायचं तर कधी कधी आपण म्हणतो ना की या एखादी गोष्ट एखाद्या मनुष्याने बघा, एक मिनिट हा, मला ती अजून एक त्याच्याच आधारावर गोष्ट मी काढून ठेवलेली आहे. ठीक आहे. एक सेकंद दे हा, मला जरा एकच सेकंद दे. हा, येस, सॉरी. तर याच्याच मी तेच बघत होती 15व्या अध्यायामध्ये. म्हणून जे मी म्हटलं की 18व्या अध्यायामध्ये हा पूर्णपणे सार आहे आणि प्रत्येक अध्यायामध्ये जे आपण बघितलेलं आहे त्याचाच कुठेतरी ही पुन्हा रिव्हिजन म्हणून मी तो श्लोक जरा बघत होते. तर याच्याच बरोबरीचा असा श्लोक आपण जो बघितला, सर्वस्य चाहं हृदि सन्निविष्टो मत्तः स्मृतिर्ज्ञानमपोहनञ्च वेदैश्वरहैव रहमेव वेद्यो वेदांत कृद्वेद विदेव चाहम, जे आपण या पुरुषोत्तम योगामध्ये सुद्धा जाणवलंय. आणि या प्रत्येक अध्यायामध्ये की ज्या गोष्टीचं रूप आपल्याला कुठल्या प्रकारे भगवंतांनी ते कर्माचं महत्व सांगितलेलं आहे, मग ते कर्म कर्तव्यापोटी कसं केलं पाहिजे आणि ते कर्म करण्याची जी भावना आहे ती कशी महत्वाची आहे. आणि मग प्रत्येक व्यक्तीने, मग तुम्ही म्हणाल की संन्यासी व्यक्ती, मग एखादी व्यक्तीने पूर्णपणे सगळं जर ते सोडून दिलंय तर काय हरकत आहे, ती व्यक्ती तर निश्चितच सन्मार्गाला लागते. पण ती व्यक्ती सन्मार्गाला लागते, त्या व्यक्तीने ते कर्म अर्पण केलंय नुसतं, पण त्याच्या मागच्या भावना कुठेतरी अजूनही त्या सुखामध्ये तो अडकलाय, कारण त्या गोष्टी माझ्यासाठी मी करणार आहे. कुठेतरी पुढे जाऊन त्या फळांची अपेक्षा कुठेतरी पूर्ण गेली नाही, कुठेतरी त्या कर्मामध्ये कृष्ण नाहीये अजून, त्या कर्मामध्ये कुठेतरी आध्यात्मिक भाग मिसिंग आहे. आणि म्हणूनच ते कर्म ज्या भावनेने केलं पाहिजे की फळांच्या अपेक्षेविना करून ते कुठेतरी आपलं कर्तव्य म्हणून केलं पाहिजे. ज्याचं मी उदाहरण दिलं की अर्जुनाला भगवंत म्हणूनच सांगतायत की युद्ध कर, तू टाळू नकोस, तू तुझं कर्म टाळतोयस. मग म्हणून अर्जुनाला कुठेतरी मनातच नाही हो, त्याला जसं 3-4 अध्यायापासून मध्ये पण आपण बघितलं की कुठेतरी अर्जुन विचारतो हे कारण, पण मनात काय त्याच्या की मला हे युद्धच करायचं नाहीये, हे त्यांनी असं स्वतःच्या मनात ठासून भरलेली भावना असते. कारण मग त्याला ते कुठेतरी न करण्याचीच मनामध्ये वृत्ती असते. मग त्याच वृत्तीचा कसा कायापालट झालेला आहे. आणि म्हणूनच भगवंत म्हणतायत की तू ते तुझं कर्तव्य म्हणून कर, आणि तू तो कर्तव्य कधी करशील ते तुझी भावना जेव्हा बदलतील. आणि म्हणूनच त्या कर्माच्या फळांची आसक्ती तू टाळ आणि ती कर्म आसक्ती विना कर. आणि म्हणूनच ते कर्तव्य बुद्धीनं जर केलं तर ते कर्म महत्वाचं आहे. उद्या तुम्हाला जे कर्म आता जे मनुष्याला सांगितलं जातं की तुम्ही या गोष्टीचा त्याग करा, की तुम्ही या गोष्टी तुम्ही स्वतःला नामस्मरणात, जे तुम्हाला मी प्रत्येक दिवशी सांगते, मग ते नामस्मरण करण्याचं कारण काय, मग ते नामस्मरण करण्यामागची भावना महत्वाची आहे की तुम्ही कुठेतरी त्या की मला या नामस्मरणात काहीतरी मिळवायचंय, ही भावना तुमच्या मनामध्ये असेल कुठेतरी, पण ती भावनाच कुठेतरी आपल्याला कशा प्रकारे त्या फळांच्या अपेक्षेविना करायची, त्या भगवंताला ते अर्पण करायचंय, ही भावना कुठेतरी डेव्हलप करायची आणि हे जाणून घ्या. आणि म्हणूनच त्या नामस्मरणाच्या सामर्थ्यानेच हीच भावना कुठेतरी वाढीस लागणार आहे. आणि म्हणून ही कर्तव्य भावना आणि ही फळाविना कार्य करण्याची भावना ही जाणून घेण्याचं महत्व जाणवतं. मग कशा प्रकारे सात्विकता, मग भगवंत सांगतायत की ज्या प्रकारे तुम्ही फळांची अपेक्षा टाळाल आणि ते कर्तव्य ते जे भगवंत म्हणतायत ते कर्म जेव्हा कर्तव्यापोटी कराल, पण त्याच्यातही पुन्हा तुम्हाला त्रिगुणांचा प्रभाव दिसेल. मग जे काही कर्म मनुष्य करणार आहे त्या कर्मामध्ये त्याला त्या बघण्याचा, त्याचा जो अँगल असेल त्या कर्माकडे बघण्याचा, त्याच्यामध्ये पण सात्विकता, राजसिकता आणि तामसिकता दिसून येईल. मग एखादी सात्विक व्यक्ती बघा, तीच गोष्ट कुठेतरी हे 18.9, 8 आणि 7 की कुठेतरी ती 7 मधली व्यक्ती जी आहे ती कुठेतरी तामसिकता याच्यावरती आहे, कुठेतरी ही व्यक्ती आहे राजसिकतेमध्ये आहे आणि ही व्यक्ती आहे ही सात्विकतेमध्ये आहे. मग या गुणांवरून बघा की जो चांगुलपणा, ज्या व्यक्तीमध्ये सात्विकता आहे ती व्यक्ती ते निश्चितच कर्म कर्तव्य म्हणून करेल.
पण हीच व्यक्ती राजसिकता कुठेतरी आवड म्हणून कुठेतरी चला मला ही आवड वाटतेय, मला हे करून बघायचंय, परंतु त्याच्या मागचं म्हणून काय की आवड म्हणून ती गोष्ट केली जाईल, पण ती करण्यामागे पुन्हा अरे हे केलं मी तर असं होईल का, किंवा हे मला असं याची भीती वाटतेय मला, मग हे मी पुढे जाऊ का, मी हे करू का नको, मग त्याच्यामध्ये पुष्कळ जर तर या गोष्टी असेल, मग कुठेतरी स्वतःच ते कर्म कठीण बनवून बसवायचं. बघा तुम्ही तुमच्या व्यावहारिक जीवनामध्ये पण तुम्ही एखादी डिसिजन घेता, पण पुन्हा मग त्या डिसिजनवर अरे असं केलं तर चालेल का, पण मी तसं केलं तर, मग त्या गोष्टीला कशा प्रकारे पडताळलं जातं, कशा प्रकारे त्याचा ज्या अँगल ऑफ थिंकिंग म्हणतो आपण की जे विचारसरणी आहे ती अत्यंत महत्वाची आहे. आणि मग तीच कुठेतरी सात्विक मनुष्य कसा, राजसिक मनुष्य कसा आणि तामसिक मनुष्य तर पूर्णपणे अज्ञानामध्ये आहे. त्या व्यक्तीला चांगलं काय करायला हवंय, वाईट काय करायला हवंय याचाच कुठेतरी तो फरक जाणू शकत नाहीये. त्याच्यामुळे तो भ्रमामध्येच ते कर्तव्य करेल की चला हेच गोष्ट योग्य आहे, मला वाटते ना तीच पूर्व दिशा आणि मी मला वाटेल ते करतोय. मग त्या गोष्टीच्या परिणिती काय होईल, त्या गोष्टींनी काय फरक पडेल, इतरांना काय त्यांनी पडेल, स्वतःला काय पडेल, या गोष्टीचा त्याने काही फरकच पडत नाही. आणि म्हणूनच या गोष्टी कर्म जे केलं जातं ते सात्विक, राजसिक आणि तामसिक भावनेने केलं जातं. आणि मग आता हे फार सुंदर असा हा खूप याची सुंदर उपमा आहे आणि आपल्याला जाणून घ्यायचं आहे. हरे कृष्ण, कोण वाचेल? हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे महाबाहू अर्जुन, वेदांत यानुसार सर्व कर्माच्या सिद्धीची 5 कारणे असतात. ती कारणे माझ्याकडून समजून घे. कर्माचे स्थान, शरीर करता, विभिन्न इंद्रिय, अनेक प्रकारचे प्रयत्न आणि शेवटी परमात्मा ही 5 कारणे होत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. खूप सुंदर अशी उपमा दिली आणि त्याच्याही आधी मी जसं तुम्हाला सांगितलं या नामस्मरणाचं महत्व, मग हे नामस्मरण करण्याचा कंटाळा जर आला की या ज्या तामसिक, सात्विक, राजसिक आणि तामसिक लोकांप्रमाणे मी जसं सांगितलं ते कर्म केलं जातं, तर एखादी व्यक्ती म्हणेल नाही मला काय काय करायचं ते, मला कंटाळा आलाय आणि माझ्याकडनं नाही होणार आणि मी का केलं पाहिजे ते, आणि माझ्याकडे वेळ नाहीये ते करायला. मग ते वेळ नाहीये करायला ही गोष्ट तुम्ही खूप साधेपणाने सांगू शकता की मग 1000 गोष्टी इतर करायला तुम्हाला कर्म करायला वेळ असेल दिवसभरात. जसं मी म्हटलं की मला वेळ नाही, हे खूप सुंदर कारण आपण सांगतो बऱ्याच गोष्टींचं, पण कधी पडताळून बघायचा प्रयत्न केलाय का? मग तुम्ही जी गोष्ट, मग तुम्हाला खायला लागतं, हो तुम्हाला 2 वेळचं अन्न लागतं, ते तर तुम्ही तुमचं उदरभरण करता, तुम्ही एखादी गोष्ट येस कर्तव्य म्हणून तुम्हाला केलीच पाहिजे ती करता. मग जेव्हा तुम्हाला तुमच्याच चांगल्या गोष्टीसाठी किंवा तुमच्या मनस सामर्थ्यासाठी ज्या प्रभुपादांनी ती वयाच्या 5व्या वर्षापासून जी भावना स्वतःमध्ये, आज त्याच लाईन्सवर मला खूप छान तुम्हाला सांगावंसं वाटेल की आज जगन्नाथ यात्रा सुरू होतीये आणि खूप सुंदर अशी माहिती दिली आज ते मी शेअर करीन तुम्हाला. ऐश्वर्या माताजींनी खूप सुंदर माहिती दिली जगन्नाथ यात्रेवर आणि कशा प्रकारे प्रभुपादांनी वयाच्या 5व्या वर्षी ही जगन्नाथ यात्रा कशा प्रकारे वडिलांकडून हट्टाने तो रथ बनवून आणि कुठेतरी या रथयात्रेचं इतकं सुंदर महत्व दिलंय की माताजींनी सांगितलं म्हणून हा जो रथ ओढला जातो आणि हा ओढला जातो तो कुठेतरी भगवंताना आपल्या हृदयाकडे ओढलं जातं आणि कुठेतरी ती भावना, त्या परमात्म्याला जाणण्याची भावना की आपण कुठेतरी म्हणजे त्या रथाला, जे रथयात्रेचं खूप सुंदर महत्व दिलंय आणि मी ती नक्की तो एपिसोड आहे जो आजचा आहे सकाळचा, मी तुम्हाला सगळ्यांना ग्रुपवर शेअर करते. खूप सुंदर माहिती दिली आहे जगन्नाथांविषयी ऐश्वर्या माताजींनी आणि खूप सुंदर बोलल्या आहेत त्या त्याच्यामध्ये. आणि म्हणूनच त्यांनी सांगितलं की आपण कोणी जाऊ शकत नाही, कदाचित आपल्याला लाईव्ह मिळेल किंवा काही, पण आपण कुठेतरी मनाने निश्चित त्या परमात्म्याला म्हणून त्या परमात्म्याजवळ ओढलं जाण्याचा, आणि तोच एक कुठेतरी उद्देश आहे की रथयात्रेला जे ओढलं जातं आणि तेवढं पुण्य मिळवलं जर शक्य नसेल तर मनाने कुठेतरी ते निश्चित करण्याचा प्रयत्न करावा आणि मनाने त्या भावामध्ये स्वतःला. आणि बऱ्याच वेळेला आता माताजी म्हणाल्या की रथयात्रेचं ऑनलाईन सुद्धा असतं म्हणून, जगन्नाथ रथयात्रेचं जर त्याचं ऑनलाईन ते काही मला लिंक मिळाल्या तर मी तुम्हाला शेअर करीन. खूप सुंदर महत्व आहे. जगन्नाथ अष्टकन पण मी शेअर करीन. खूप सुंदर त्याची उपमा आहे, जो अनुवाद मी त्या दिवशी सगळ्यांसाठी वाचला तुमच्या. आणि फार सुंदर अशी ही की जे जगन्नाथ आणि जे चैतन्य महाप्रभू यांच्याविषयी माताजी आज खूप सुंदर बोलल्या आहेत आणि तुम्ही सगळ्यांनी निश्चित ऐकावं. तो जो विप्रलंब भाव सांगितला त्यांनी तो फार सुंदर आहे. तर ते मी सगळं शेअर करते तुम्हाला आणि तुम्ही निश्चित ऐका, कारण तुम्ही आता पुढच्या टप्प्यावर किती जण जाऊ इच्छितात मला माहिती, पण निश्चित जाण्याचा प्रयत्न करा. इतकं सुंदर आहे हे सगळं, इतकं ज्ञान हे सुंदर आहे आणि जितकं तुम्ही ते ज्ञान घ्याल तितकं त्या आध्यात्मिक प्रवासामध्ये निश्चित तुमची उन्नती होणार आहे.
मग याच लाईनवर मी म्हणजे मला राहवलं नाही म्हणून मी त्याविषयी आता सांगितलं. तर असे हे प्रभुपादांनी ती यात्रेचं कसं महत्व सांगितलंय. आणि या सुंदर अशा या श्लोकाची 18.13-14 मध्ये किती सुंदर उपमा दिली आहे, की मग या परमात्म्याला की कशा प्रकारे तुम्ही ते कर्म करताय, मग त्या कर्माचे 5 घटक कुठले कुठले आहेत, त्या कर्माचे जाणणारे 5 कारणं काय आहेत. तर त्या कर्माचं स्थान जिथे तुम्ही कर्म करताय बघा ना, त्या कर्माचं स्थान, मग जो कर्ता जे ते कर्म करतोय तो कर्ता, मग ज्याची विविध इंद्रिय त्याच्यामध्ये जे त्याच्यामध्ये सगळी संलग्न झालेली आहेत आणि इन्व्हॉल्व्ह झालेली आहेत, मग त्यासाठी त्या कर्त्याचे प्रयत्न बरं का, तो कर्ता ते करण्यासाठी करणारे प्रयत्न, आणि सर्वात शेवटी पण अत्यंत महत्वाचा जो परमात्मा आपल्याला इथे दिसतोय, की त्याची अनुमती मिळाल्याशिवाय ही गोष्ट पुढे जाऊ शकत नाही. मग ती कुठलीही गोष्ट घ्या, की एक मार्केटचं उदाहरण दिलंय, मग इथे एखादी बिल्डिंग बांधली जाते, तर बघा ती बिल्डिंग बांधली जाताना हे कर्माचं स्थान म्हणजे पूर्ण जमीन आहे. मग त्याच्यानंतर तो कर्ता कोण आहे, तर इंजिनियर आहेत, आर्किटेक्ट आहेत, किंवा मग त्यामध्ये जे कोणी सगळे काम करणारी लोक आहेत, ही सगळी आहेत. मग त्याच्यानंतर काय आहे, तर त्याच्यासाठी लागणारे परिश्रम आणि त्याच्यासाठी जे काही कष्टाने केलं जाणार आहे, त्या सगळे त्यामागचं ते कष्ट आणि परिश्रम आणि त्याची इंद्रिय बरं का. मग ज्या डोळ्यांनी तो ते बघून सगळं मॅप वगैरे बघतोय, ज्या हातांनी त्या गोष्टी ते करणार आहेत, या गोष्टी सगळी इंद्रिय त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह झाली. आणि सर्वात शेवटी पण महत्वाचं, की ज्या परमात्म्याला या सगळं करण्याला अनुमती, मग त्याचं महत्व जाणणं आणि त्याचं अस्तित्व जाणणं हे अत्यंत महत्वाचं आहे. मग एखादी मार्केट असेल ज्याच्यामध्ये कापड विक्री चालू असेल, मग तिथे ती कापड विक्रीची जागा, ते मार्केट, मग तो विकणारा, मग तो विकत घेणारा, मग त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह झालेली त्यांची इंद्रिय, डोळे, हात वगैरे ते सगळे इंद्रिय विषय, आणि मग त्याच्यामध्ये प्रत्येक गोष्टीचं महत्व आणि ज्याचं अस्तित्व जाणणं, की ज्या परमात्म्याची अनुमती त्या गोष्टीला असावी, तर ती त्या गोष्टीमध्ये कुठेतरी उन्नती साधली जाणार आहे, त्या कर्माला कुठेतरी प्रगती मिळणार आहे. आणि हेच 5 घटक जाणणं, हे खूप सुंदर आणि इतकं सुंदर अशा उपमा दिल्या आहेत. तुम्ही त्याचा तो श्लोक आणि तात्पर्य पण निश्चित वाचा. मी आता वेळेअभावी सगळं वाचत नाहीये आणि आपण याच्यावरच पुढे जातोय. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. टीना माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. मित्तल माताजी बोला. येस. म्हणून या 5 कारणांचा विचार न करता ज्याला वाटते की तो एकमेव करता आहे, बरोबर, करता आहे, तो खचितच मूर्ख आहे व तो गोष्टींना यथार्थ रूपात पाहू शकत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हणून बघा, या 5 कारणांचा विचार न करता मग त्याच्यामध्ये कशाची इन्व्हॉल्वमेंट आहे, ते कर्म कोण करते, मग मी करतोय, हो मी करतोय, हे मी बिल्डिंग बांधलीये, हे मी सगळं केलंय, हे माझ्यामुळेच सगळं झालेलं आहे, हा मी आहे. हा फॉल्स इगो, हा खोटा अहंकारच विचार करतो फक्त. मग त्या अहंकाराला कुठेतरी दडवलं नाहीये, कारण त्या परमात्म्यालाच जाणलं नाहीये ना अजून. त्या परमात्म्याचं अस्तित्वच जाणलं नाहीये. जे 2 पक्षी जे पुढे जाऊन पण येणार आहे, ज्याची कठोपनिषदामध्ये मी तुम्हाला उपमा दिली, तर मी करतोय सगळं, मग मी ओनर आहे, मी प्रोप्रायटर आहे, मी त्या गोष्टीचा मालक आहे आणि मी सगळं करतोय, हे ज्याला वाटतंय, ज्या 5 कारणांचा जो विचारही करत नाहीये आणि मी एकमेव त्याचा भोक्ता आहे, एकमेव त्याचा मालक आहे, या गोष्टींनी जो विचार करतो, तो यथार्थ पद्धतीने ती गोष्ट पाहू शकत नाही, त्या कर्माला, त्या क्रियाकलापांना पाहू शकत नाही. मग याचं इतकं सुंदर विश्लेषण केलेलं आहे, ते जाणून घ्यायचा प्रयत्न करा. हरे कृष्ण. हा, हरे कृष्ण. एक मिनिट. हा, लीना माताजी. हरे कृष्ण. ज्ञान, ज्ञेय आणि ज्ञाता ही 3 कर्माला प्रेरणा देणारी कारणे होत. इंद्रिये, कर्म आणि कर्ता हे 3 कर्माचे घटक आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. इंद्रिये, कर्म आणि कर्ता असं तिथे पाहिजे. काही चुकून झालेलं आहे, मी ते जरा करेक्शन करेन आणि मग तुम्हाला शेअर करते. तर काही इथे मला वाटतं स्पेल मिस्टेक आणि ते टाईप करताना झालेलं आहे, तर त्याच्यासाठी क्षमस्व. तर कशा प्रकारे मग या गोष्टीला, जसं मी म्हटलं की ते कर्म केलं जातं, हो
ते कर्म आणि तो क्रियाकलाप केला जातो आणि मग जो स्वतःलाच त्याचं महत्व की मी ओनर आहे. मग मी म्हटलं की तुम्हाला भोक्तारम यज्ञ तपसाम, की ज्याचा सर्वोच्च भोक्ता कोण आहे, जे आणि या पुरुषोत्तम योगामध्ये जे आपण म्हटलं की या सर्वोच्च गोष्टींचा सर्वोच्च नियंत्रक आणि सर्वोच्च भोक्ता कोण आहे, तर ज्याने या परमात्म्याला जाणलंय, ज्याने या परमात्म्याचं की त्याच्या अनुमतीशिवाय या कर्माला काहीही गती नाही हो. एखादी कार तिथे उभी राहिली पण ती कार नुसती उभी राहिल्यावर त्या कारमध्ये जाऊन तो ड्रायव्हर नाही बसला आणि त्या ड्रायव्हरने त्याच्या आदेशानुसार किंवा त्याच्या ज्ञानानुसार ती जर नाही चालवली तर त्याचं काय महत्व आहे, जे आपण आधी बघितलं की त्या आत्म्याने, मग त्या आत्म्या परमात्म्याने ज्या ज्या क्षेत्राला आणि ज्या क्षेत्रज्ञाला आपण जाणलं, मग त्या क्षेत्रज्ञ कोण आहेत, तर 2 क्षेत्रज्ञ आहेत, जो आत्मा आणि परमात्म्याला. पण तो आत्मा इतका स्वतःच्या त्या कठोपनिषदामध्ये इतकं सुंदर ते चित्र आहे की स्वतःच्या गोष्टीमध्ये इतका तो रमलाय त्या भौतिक गोष्टीमध्ये की त्याला बाजूला परमात्मा आहे त्याचं अस्तित्वच अजून कळलं नाहीये हो. तो बघतोय, परमात्मा बघतोय त्याच्याकडे, पण त्याचं लक्ष नाही. तो आपल्याच गोष्टींमध्ये मग्न आहे. आपले इंद्रिय विषय, आपली इंद्रिय सुख, आपली इंद्रिय तृप्ती आणि आपण काय पाहिजे, मला हे करायचंय, माझ्यासाठी हे करायचंय, याच्यामध्येच गुंतलेला आहे. आणि म्हणून मग या कर्मांना प्रेरणा कुठून मिळते, जेव्हा ते कर्म केलं जातं. याचं सुंदर विश्लेषण भगवंतांनी सांगितलेलं आहे की ज्ञान, मग त्या गोष्टीविषयीचं ज्ञान, जो ज्ञेय आहे, त्या गोष्टीचं ऑब्जेक्ट आहे, आणि जो कर्ता, जो ज्ञाता आहे, त्या गोष्टींना जाणणारा आहे, ही कर्माला देणारी. म्हणजे फॉर एक्झाम्पल आता इथे हे फुटबॉल खेळणारी व्यक्ती दाखवली, तो फुटबॉल खेळणारी व्यक्ती म्हणजे त्याचा ज्ञाता आहे, तोच कर्ता आहे. पण त्याच्या मनातली प्रेरणा कुठेतरी, तो फुटबॉल खेळतोय ती क्रिया नंतर होतीये, पण त्याच्या मनात ती क्रिया कधीच चालू झालीये की आपण त्या फुटबॉलला कसं मारायचंय, त्या फुटबॉलला त्या गोलामध्ये त्याच्या बरोबर त्याच्या टार्गेटवर पोहोचवण्यासाठी मी काय केलं पाहिजे, हे नॉलेज. आणि म्हणून त्याचं ध्येय काय, त्या ज्ञानाचं ध्येय काय आहे, तर ज्ञानाचं ध्येय हे त्याच्यात गेलं पाहिजे त्या बास्केटच्या रिंगमध्ये आणि त्या बरोबर त्या गोल टार्गेटमध्ये. आणि म्हणूनच हे कुठेतरी तो ज्ञाता जाणतोय आणि हेच कुठेतरी त्याची प्रेरणा आहे. आणि त्याची प्रेरणा कोणाला मिळतेय, तर त्याच्या इंद्रियांना, त्याच्या कर्माला, कारण तो करता कसं करणार आहे हे खूप सुंदर आहे आणि जाणण्याचं थोडंसं क्लिष्ट आहे समजायला, पण खूप सुंदर आहे. म्हणून तात्पर्य निश्चित वाचा 18.18चं, की ही प्रेरणा ही मनामध्ये आधीच, म्हणून आपण जे म्हणतो ना, एखादी गोष्ट आपण करणं, ऍक्च्युअली करणं आणि ती मनामध्ये त्याच्याविषयीचं एक निश्चिती करणं, कुठेतरी आपण प्लॅनिंग, याला प्लॅनिंग म्हटलं जातं, कुठेतरी त्याचं एक चित्र तयार मनामध्ये केलं जातं की ती गोष्ट ऍक्च्युअली, बघा पेपरला जाताना, परीक्षेला जाताना आपण ऍक्च्युअली नंतर उतरवतो, पण आपण चिंतन स्मरण जाईपर्यंत त्या गोष्टी कशा प्रकारे हे उत्तर लिहायचे, कशा प्रकारे हे करायचंय, मग त्याचं ध्येय वेगळं आहे हो. ते ऍक्च्युअल ध्येय आणि तो करता कधी करणार आहे, ते कर्म केलं जाणार आहे लिहिण्याचं, आणि मग ती इंद्रिय त्याच्यात इन्व्हॉल्व आहेत. पण कुठेतरी प्रेरणा कोणी घेतलीये मनाने, की ती कुठेतरी प्लॅन केलेला आहे, कुठेतरी त्या ज्ञातानी, ज्ञेयानी आणि त्या ज्ञानानी. जर त्या फुटबॉल, जर तो कुठेतरी क्रिकेटियर असेल तर त्याला त्या फुटबॉलचं ज्ञान कुठून असेल, मग ते ज्ञान महत्वाचं आहे, ते स्पेसिफिक ज्ञान महत्वाचं आहे, ते ज्ञेय महत्वाचं आहे. मग तो फुटबॉलचा पटू बॅटनी क्रिकेट वरून दुसरं कुठलं तरी ध्येय नाही समोर आणू शकत, कारण त्याचा ज्ञाता हा तेवढाच प्रिसाईज असायला पाहिजे, तितकाच वैशिष्ट्यपूर्ण, तितकाच वैयक्तिक, त्या गोष्टीला अनुसरून असला पाहिजे, हे महत्वाचं आहे. आणि म्हणूनच या गोष्टींमध्ये ते इन्व्हॉल्व्ह आहे. आणि कशा प्रकारे याची संलग्नता दाखवली आहे की ते ज्ञाता, ज्ञेय आणि तो जे ज्ञान आहे त्याला अनुसरून मग तो करता ते कर्म इंद्रियांच्या द्वारे करत असतो. आता त्याच गोष्टीला आपण पुढे जाऊन कशा प्रकारे बघणार आहोत, तर तीन विभागणीने आपण बघणार आहोत. मग त्याचं ज्ञान कसं असणार आहे, त्याचे क्रिया कशा असणार आहेत, आणि तो करणारा करता कसा असणार आहे, हे आपण या त्रैगुणांच्या फरकाने जाणून घेणार आहोत. आणि इथे कुठेतरी ही असेसमेंट आहे बरं का, की तुम्हाला स्वतःला असेस करण्यासाठी कुठेतरी ऍक्टिव्हिटी आहे जी तुम्ही तुमच्या स्वेच्छेने करू शकता. मग तुम्ही सात्विकतेमध्ये, राजसिकते का तामसिकतेमध्ये आणताय, हे तुम्ही स्वतःलाच टेस्ट करून बघायचंय. मग हे स्वतःचं रेटिंग तुम्ही स्वतःच करायचंय, आपण कुठल्या लाईन्सवर विचार करतोय, हे सहज एक ऍक्टिव्हिटी म्हणून इथे दिलेली आहे आणि ही स्लाइड घातलेली आहे. ही कुणालाही सक्ती नाहीये, पण स्वतःला या भौतिक जगामध्ये पडताळण्यासाठी स्वतःचं रेटिंग करा, स्वतःचे जे विकनेसेस आहेत ते जाणा, स्वतःच्या ज्या स्ट्रेंथ्स आहेत ते जाणा, आणि मग कुठेतरी स्वतःला त्याप्रमाणे रेट करा, स्वतःला त्याप्रमाणे व्हेरीफाय, स्वतःला पडताळून बघा. कारण कुठेतरी जर प्रगती साधायची असेल तर हे पडताळणं खूप महत्वाचं आहे, हे जाणून घ्यायचा प्रयत्न करा. कारण मी मस्त आहे, मी छान आहे, मी उच्च आहे, मला सगळं येतंय, जगातलं सगळं ज्ञान मला आहे,
मग तिथे खुंटली हो कुठेतरी प्रगती, तिथे प्रगतीच खुंटली. मग कारण मी मला सगळं येतंय इथे संपलं सगळं. म्हणूनच कुठेतरी ती प्रगती साधायची असेल तर ती पडताळणी करणे खूप महत्वाचं आहे. ती पडताळणा करणे, पडताळून स्वतःला बघणं हे खूप महत्वाचं आहे. आणि तेच आपण या 3 फरकांद्वारे आता जाणणार आहोत. हरे कृष्ण माताजी, कोण वाचते? मृदुला माताजी. हरे कृष्ण माताजी दिसतंय मृदुला माताजी? मीच वाचते, ठीक आहे, हरकत नाही. हरे कृष्ण. भौतिक स्वरूपाच्या पद्धतींवर आधारित 3 प्रकारचे ज्ञान. ज्या ज्ञानामुळे अनंत रूपात विभाजित असलेल्या सर्व जीवांमध्ये एकच अविभक्त आध्यात्मिक स्वभाव दिसून येतो त्या ज्ञानाला तू सात्विक समज. ज्या ज्ञानामुळे अनंत रूपात विभाजित असलेल्या सर्व जीवांमध्ये, पुन्हा तेच आहे, अच्छा, एकच अविभक्त आध्यात्मिक स्वभाव दिसून येतो त्या ज्ञानाला तू सात्विक समज. रिपीट झालंय. ओके, सॉरी. वाचा, पुढचं वाचा. ते ज्ञान ज्याद्वारे प्रत्येक भिन्न शरीरात भिन्न प्रकारचे जिवंत अस्तित्व आहे हे आपणास समजले पाहिजे की आपण उत्कटतेच्या स्थितीत असणे आवश्यक आहे. आणि ते ज्ञान ज्यामुळे मनुष्य एकाच प्रकारच्या कार्याला सर्वस्व समजून आसक्त होतो त्याला सत्याचे ज्ञान राहत नाही व जे अतिशय अल्प असते त्या ध्यानाला तमोगुणी ज्ञान म्हणतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग या ज्ञानाचं कशा प्रकारे विभागणी आणि कशा प्रकारे या भेदात जाणायचंय, तर त्यामुळे सात्विक ज्ञान, बघा ते रिपीट नाहीये पण त्याच्या 2 वाक्यांना किती अर्थ आहे की मग त्या सर्व जीवांमध्ये ज्या ब्राह्मण, ज्या विद्वान व्यक्तीला आपण बघितलं की तो सर्व जीवांमध्ये एक अविभक्त आध्यात्मिक स्वभाव, मग त्याचा मूळ स्वभाव बघा, आध्यात्मिक स्वभाव, जे अध्यात्म आपण जाणलं होतं आधीच्या 8व्या अध्यायामध्ये, 13व्या अध्यायामध्ये आपण हे जाणून घेतलं की मूळ स्वभाव काय आहे आत्म्याचा, या जीवाचा मूळ स्वभाव हा अध्यात्म आहे. आणि म्हणून ज्याला हा आध्यात्मिक स्वभाव समजून येतो त्या ज्ञानाला, ज्यांनी हे जाणलंय, ज्यांनी प्रत्येकाला त्याच लाईन्सवर बघितलंय, ज्याला प्रत्येकाला याच दृष्टीने बघायचा प्रयत्न केलाय, ज्या ज्ञानामुळे अनंत रूपात विभाजित असलेल्या सर्व जीवांमध्ये एकच अविभक्त आध्यात्मिक स्वभाव, मग त्याच एका आध्यात्मिक ज्या परमात्म्याच्या स्वभावाला कुठेतरी प्राप्त करण्याचा जो प्रयत्न करतोय त्या आध्यात्मिक स्वभावालाच त्यांनी सगळ्यांमध्ये बघितलंय, अशा त्या ज्ञानाला कुठेतरी सात्विक ज्ञान म्हणतात. मग ज्या ज्ञानाद्वारे कुठेतरी प्रत्येक व्यक्तीला वेगवेगळ्या अस्तित्वाने आणि वेगवेगळ्या ज्ञानाने बघितलं जातं की भिन्न प्रकारचे जिवंत अस्तित्व आहे आणि जे भिन्न स्वरूपामध्ये बघितलं जातं ते आपणास उत्कटतेच्या, मग कुठेतरी ती प्रत्येकाला त्या अँगलनी बघितलं जातं, कारण कुठेतरी मग त्याच्यामध्ये अहमपणा आला, मग हा असा आहे तो तसा आहे, मग त्याला त्या अँगलनी बघितलं जातं, मग कुठेतरी याच्यामध्ये चढाओढ आली, कुठेतरी याच्यामध्ये ती वासना वेगळी आहे, कुठेतरी आसक्ती वेगळी आहे, आणि मग या सगळ्याच्या दृष्टीने कुठेतरी ती उत्कटता असते आणि कुठेतरी ती ओढ आणि ती नको ती जिद्द आणि वासना कुठेतरी पराकोटीला जाते. आणि म्हणून हे जे ज्ञान आहे ते कुठेतरी राजसिकतेमध्ये आहे, आणि जे तामसिक ज्ञान आहे त्याला तर काही अज्ञान आहे होते, त्याला ज्ञान म्हणूच शकत नाही तुम्ही. तमोगुणी ज्ञान कसलं, ते अज्ञानच आहे, कारण त्या एकाच व्यक्तीला मी म्हणतो तेच सगळ्यांमध्ये दिसतं मला, आणि ज्यामुळे मनुष्य एकाच प्रकारच्या कार्याला सगळ्यांमध्ये बघतो आणि त्याला त्याची सत्यता पडताळून बघायची सुद्धा गरज वाटत नाही, कारण त्याला त्याचं ज्ञानच नसतं, तो त्या बाबतीत अज्ञानीच असतो. आणि म्हणून जे अत्यंत अल्प असते अशा ज्ञानाला तामसिक ज्ञान असं म्हणतात. हरे कृष्ण. आता हे कर्म बघायचे आपल्याला. हरे कृष्ण. भौतिक स्वरूपाच्या पद्धतींवर आधारित 3 प्रकारच्या क्रिया. जे कर्म नेमलेले आहे आसक्तीशिवाय केले जाते, जे राग द्वेष न ठेवता आणि फलप्राप्तीच्या इच्छेविना केले जाते त्या कर्माला सात्विक कर्म म्हणतात. परंतु फळ आशेची इच्छा धरणाऱ्या मनुष्याकडून मोठ्या प्रयासाने जे कर्म केले जाते व जे मी त्या अहंकारयुक्त बुद्धीने केले जाते ते रजोगुणी कर्म होय. जे कर्म मोहाने शास्त्रीय आदेशाची अवहेलना करून व भावी बंधनांची पर्वा न करता किंवा हिंसा अथवा दुसऱ्यांना क्लेश देण्याकरता केले जाते त्या कर्माला तामसिक कर्म असे म्हणतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग जे
कर्म नेमलेलं आहे. आणि जे फळाविना केलं जातं, जे सकाम कर्मातून निष्काम कर्माकडे जाते, जे राग द्वेष कुठलाही न ठेवता आणि फळाची प्राप्ती न ठेवता, कुठलीही इच्छा न ठेवता केलं जातं, अशा त्या सात्विक आणि निष्काम कर्माला असं या सात्विक कर्म म्हटलं जातं. आणि अशा प्रकारचं कर्म हा सात्विक मनुष्य करतो. परंतु ज्याला त्या फळांची अपेक्षा आहे, कुठेतरी इंद्रिय तृप्तीमध्ये अडकलेला आहे, माझ्यासाठी मला मग हा मी त्या अहंकारयुक्त भावनेने केलं जातं, त्या बुद्धीने केलं जातं, कुठेतरी तो फॉल्स इगो, कुठेतरी तो खोटा अहंकार जागृत आहे. अशा भावनेने जेव्हा ती क्रिया केली जाते, कर्म केलं जातं, तेव्हा त्याला रजोगुणी म्हणतात. आणि जे तामसिक कर्म की ज्याच्यामध्ये परवाच केली जात नाही कसल्याही गोष्टींची, की मला कुठल्या गोष्टीचं बंधनच नाहीये, मग त्या व्यक्तीची हत्या केली काय आणि त्याच्या कुठल्याही भावनांना ठेच पोहोचवली काय, किंवा कुठल्याही प्रकारचा त्याला त्रास दिला काय, किंवा काही केलं. जे दुर्योधन बघा आपलं, की पांडवांना किती क्लेश दिलेले आहेत, किती क्रूर भावना, किती वाईट भावना होती मनामध्ये, की ज्याचा नाश होणं, त्या अधर्म, त्या हिंस भावनेचा नाश होणं खूप गरजेचं होतं. आणि म्हणूनच हे जे कर्म जे मोहाने केलं जातं, जे आपण बघितलं की अतिरेकी लोक, की स्वतःचं इतकं त्यांचं ब्रेन स्टॉर्मिंग केलं जातं आणि इतकी ती भावना त्यांची, कारण त्यांच्या मनावर त्यांचा कंट्रोलच नसतो, मन पूर्ण अज्ञानाने भरलेलं असतं, बुद्धीचा नाश झालेला असतो. असे लोक फक्त लोकांना क्लेश देण्याकरता ते कर्म करतात, ज्यांना तामसिक कर्म म्हटलं जातं. मग कोण करता आहे त्या कर्मांचा? सात्विक करता, राजसिक करता आणि तामसिक, तो कोण आहे? हरे कृष्ण माताजी. हा, मृदुला माताजी वाचताय. हरे कृष्ण. जो मनुष्य प्राकृतिक गुणांचा संग न करता मिथ्या अहंकाराविना निश्चयाने आणि उत्साहाने यशापेक्षा यामुळे विचलित न होता आपले कर्म करतो, त्याला सात्विक करता असे म्हटले जाते. जो करता कर्म आणि कर्मफल प्रती आसक्त होऊन फळांना बघू इच्छितो आणि जो लोभी शाळू असं एक शब्द येतो. अपवित्र व सुख दुःखामुळे विचलित होणार असतो, त्याला रजोगुणी करता म्हटले जाते. ते तिसरं दिसत नाही माताजी मला. अच्छा, ठीक आहे, मी बघते. जो करता नेहमी, हरे कृष्ण, जो करता नेहमी शास्त्र विरुद्ध कर्म करतो, जो भौतिकवादी, हट्टी, कपटी, दुसऱ्यांचा अपमान करण्यात तरबेज असतो, जो आळशी, सदैव आणि काम करताना चालढकल करणारा असतो, त्याला तमोगुणी करता म्हटलं जातं. अशा या सात्विक, राजसिक आणि तामसिक कर्त्याला आपण अशा प्रकारे ओळखतो, की जो आपल्या मनावरती इतका कंट्रोल ठेवून आणि जो निश्चल अविचल असे विचार, की जो आपल्या निश्चयावरनं ढळू शकणार नाही आणि जो अविचलित होऊन आपल्या निश्चयाने ते कर्म करतो, अशा कर्त्याला सात्विक कर्ता म्हटलं जातं. आणि जो कर्ता कर्म आणि कर्म फलप्राप्तीमध्येच अडकलेला आहे, जे आपण सगळे या भौतिक जगामध्ये करतो, की कुठेतरी फक्त ती आसक्ती आहे, मला हे मिळवायचंय, मला ते हवंय, पण ते करायचंय, पण त्याला सगळ्या गोष्टींचा लाभ घ्या, पण ती भावना बघा, त्या भावना इतकीही टोकाला जाऊ नये की त्या फळांना मग तो लोभीपणा संपत नाही आणि मग कुठली गोष्ट करतोय, कुठल्या पद्धतीने करतोय, की त्या सुख दुःखांमुळे विचलित होणारं मन असतं, की मला असं मिळालं तर असं करू का, तसं मिळालं तर तसं, की इतकं हे कुठेतरी चंचल मन असतं आणि विचलित मन असतं, ते फक्त रजोगुणी करता असं कर्म करू शकतो. जो करता नेहमी शास्त्राचे विकर्म करतोय, जे कर्माच्या विरुद्ध, जे नियमांच्या विरुद्ध केलं जातं, जो या भौतिकवादी, या भौतिक युगामध्ये जो हट्टाने, कपटाने करतो, जो इतरांना काय म्हणतात ना, इतरांचं काहीही नुकसान झालं तरी चालेल, जो अत्यंत आळशी, चालढकल करणारा आणि जो स्वतःच्या कामात बेजबाबदार व्यक्ती, आणि आपण म्हणतो ना की जी अतिशय म्हणजे त्या तामसिक गुणांमध्ये पूर्णपणे बुडालेली व्यक्ती, अशाला तमोगुणी करता असं म्हटलेलं आहे. हरे कृष्ण. मग ती बुद्धी काय आहे? हो, मग ज्या कर्माने आणि ज्या कर्त्याने हे करायचंय, मग त्या कर्त्याची बुद्धी, त्यांनी क्रिया केल्या आहेत आणि त्याच्या प्रकारे तो कसा करतोय, मग त्याची ती सात्विक बुद्धी कशी आहे, राजसिक आणि तामसिक बुद्धी आपल्याला जाणून घ्यायची आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. भौतिक स्वरूपाच्या पद्धतींवर आधारित 3 प्रकारच्या क्रिया. हे पार्था, या बुद्धीद्वारे मनुष्य प्रवृत्ती आणि निवृत्ती, कार्ये आणि सहकार्य, भय आणि निर्भय, बंधन आणि मोक्ष यांना जाणतो, ती सात्विक बुद्धी होय.
हे पार्थ, जी बुद्धी धर्म आणि अधर्म, कार्य आणि सहकार्य यामधील भेद जाणू शकत नाही, ती राजसी बुद्धी होय. भ्रम आणि अंधाराच्या प्रभावामुळे जी बुद्धी धर्माला धर्माला धर्म समजते, धर्माला नाही, अधर्म धर्माला अधर्म, हा ते जरा चूक झालेली धर्माला आहे. अधर्म typing. आणि अधर्माला धर्म समजते आणि सदैव विपरीत मार्गाने कार्य करते, ती बुद्धी म्हणजे तामसिक बुद्धी होय. हरे कृष्ण. हरे कृष्ण. काही टायपिंग मिस्टेक्स आहेत, क्षमस्व त्याच्यासाठी. तर धन्यवाद माताजी. हरे कृष्ण. अशी ही बुद्धी, मग जी आपण म्हटलं की मन, बुद्धी, अहंकार, ही बुद्धी कुठेतरी त्या बुद्धीला चालना त्या सत्सत विवेक बुद्धी आहे का? मग ती बुद्धी कशा प्रकारे कार्य करते त्याच्यावर त्या कर्त्याचं कर्म खूप अवलंबून असतं. आणि म्हणूनच कुठेतरी ज्या बुद्धीद्वारे मनुष्य प्रवृत्ती, निवृत्ती, कार्य, सहकार्य, भय, निर्भयता, बंधन, मोक्ष या सगळ्यांना कुठेतरी जाणतोय, कुठेतरी त्याचं लिमिटेशन, कुठेतरी त्या मर्यादा जाणतो आहे, त्या सगळ्यातला फरक जाणवतोय त्याला, की मी काय केलं तर योग्य मार्गाने जाणार आहे, काय केलं तर मी चुकीचं वागतोय, याचा कुठेतरी फरक जो जाणतो. आणि ज्यांनी हा फरक जाणला आहे त्याची बुद्धी, आणि ही जाणवून देणारी म्हणजे ती सात्विक बुद्धी होय. मग ज्या बुद्धीने धर्म, अधर्म, कार्य, सहकार्य याच्यातला भेद कुठेतरी कळत नाही, जी तामसिक वृत्ती तर खूप पराकोटीला असते, पण ही राजसिक वृत्ती पण कुठेतरी का? कारण जी बुद्धी बघा की आता या भौतिक युगामध्ये मग ती गोष्ट अगदी इलिगलपणे सुद्धा करा किंवा लिगली करा, त्या व्यक्तीला त्याचा फरक पडत नाही. मला प्रमोशन मिळतंय ना, मला या गोष्टीचा फायदा तर मिळतोय, तो फायदाच बघितला जातो आणि म्हणून त्या कर्माचं फळ बघितलं जातं. आणि म्हणूनच इथे ही बुद्धी त्याच्यातला फरक जाणून देत नाही. जरी जाणवला, जरी कळतंय तरी वळत नाहीये. कारण का? कारण ती गोष्ट करायची आहे, कुठेतरी मिळवायची आहे, कुठेतरी वासना आहे, इच्छा, तृप्ती ही संपत नाहीये, ते समाधानच होत नाही, कारण डिमांड्स वाढत चाललेल्या आहेत. आणि म्हणून तो भेद जाणू शकत नाहीये. ती सत्सद विवेक बुद्धी कुठेतरी काम करणं कमी होत आहे, बंद होत आहे, ज्याची पराकोटीची आपण तामसिकतेमध्ये बघतो. आणि म्हणूनच अशी ही राजसिक बुद्धी आणि तामसिक जी पूर्णपणे अज्ञानात आहे, त्याच्याविषयी बोलायलाच नको. जी धर्माला अधर्म, अधर्माला धर्म, मी चांगलं वाईट करतोय, काय फरक पडतोय मला, मी ती गोष्ट करतोय बस, त्याने कोणाला काय फरक पडो, मला काही नाही. सदैव विपरीत मार्गाने ती बुद्धी काम करत असते आणि जे काही कार्य करायला लावते ते विपरीत बुद्धीने, म्हणूनच त्याला तामसिक बुद्धी असं म्हटलं जातं. मग कुठल्या निश्चयाने, मग कुठेतरी मनाचा निश्चय असतो त्याच्यासाठी, आपण जे म्हणतो की त्या दृढ निश्चयावर तो स्थिर राहा, मग तो कशाच्या जोरावर केला जातो, कुठल्या निश्चय, कुठल्या ह्याच्यावरती केला जातो, तर तो सात्विक निश्चय, राजसिक आणि तामसिक यातला फरक बघूया आपण. हरे कृष्ण. संजना माताजी. हा माताजी. हरे कृष्ण. आणि अशा रीतीने जो मन, प्राण आणि इंद्रियांच्या क्रियांना संयमित करतो तो निश्चय म्हणजे सात्विक निश्चय होय. परंतु हे अर्जुन, या निर्धाराने मनुष्य धर्म, अर्थ आणि काम यांच्या फळांना सतत असतो तो निश्चय राजसिक होय. हे पार्थ, जी धृती, स्वप्न, भय, शोक, विषाद आणि मोहाच्या पलीकडे जाऊ शकत नाही, ती दुर्बुद्धीपणे धृती म्हणजे तामसी धृती होय. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तो निश्चय म्हणजे तामसिक. तर बघा कशा प्रकारे मग तो निश्चय, ती बुद्धीच तसं काम करतीये, तर ती बुद्धी निश्चय पण काय करणार हो. मग ती बुद्धी जर सात्विकपणे जी भेदाभेद जाणतीये, जी धर्म अधर्माला जाणतीये कुठेतरी, की ज्याच्यामध्ये काय आहे, बद्धता काय आहे, मी कशामुळे या गोष्टीमध्ये बद्ध होतोय, अशा रीतीने जो मन, प्राण आणि इंद्रियांना संयमित करू शकतोय, मग ती बुद्धीच या मनाला संयमित करून त्या इंद्रियांना, ती आकृती आठवा, खूप सुंदर आकृती आहे की ज्याच्यात आत्मा बसलाय रथामध्ये आणि ज्याची बुद्धी, ज्याचं मन आणि ज्याची इंद्रिय आहेत, आणि कशा प्रकारे त्या मनाने त्या इंद्रियांच्या दोऱ्या धरलेल्या आहेत. मग जो सात्विक मनुष्य त्या बुद्धीच्या जोरावरती जो निश्चय करतो आणि जो आपल्या मनाला आणि इंद्रियांना संयमित करू शकतो, तो मनुष्य सात्विक निश्चय करू शकतो, तोच आपल्या निश्चयावर दृढ राहू शकतो. पण हे अर्जुना, जो निर्धाराने मनुष्य, ज्या निर्धाराने मनुष्य धर्म, अर्थ आणि काम याच्या फळांमध्येच अडकलेला आहे, कुठेतरी मला हे हवं, याची कर्मफळं मला हवी आहेत, या निश्चयानेच तो कुठेतरी संभ्रमित असतो आणि त्याच निश्चयाने ते कार्य करत असतो, तेव्हा तो राजसिक निश्चय असतो. आणि जो निश्चय काय हो, जो निश्चय फक्त भय, शोक आणि स्वप्नच दर्शवत असतो, कारण तो पूर्णपणे भ्रमामध्ये असतो.
जो कुठेतरी स्वतःला इतक्या त्या खोल भयंकर अशा लूप मध्ये घेऊन चाललेला असतो की ज्याच्यामध्ये तो फक्त एकटाच असू शकतो त्या भ्रमामध्ये, त्या मोहाच्या पलीकडे तो जाऊच शकत नाही, कारण ते अज्ञानामध्ये डुबलेलं असतं, कारण त्याला मध्ये तो फरकच जाणवू शकत नाही, कारण ती सगळी दुर्बुद्धी असते. आणि या दुर्बुद्धीने जो काही निश्चय केला जातो तो तामसिक निश्चय असतो, तामसिक वृत्ती असते. मग हे सुख, मग प्रत्येक हे सुख समाधान, जसं मी म्हटलं की या क्रोधाचा कुठेतरी रूपांतर जे आपण आधीच्याही अध्यायांमध्ये बघितलं, तशा प्रकारे हा लोभ, मोह, मत्सर आणि कुठेतरी क्रोधामध्ये रूपांतरित होऊन त्या बुद्धीचा नाश करतो. पण मग हे सुख मानलं आणि समाधान कशात मानलं जात आहे? मग त्या सात्विक सुखाला काय म्हणतात? राजसिक सुखाला आणि सुखाला आणि तामसिक. तो सात्विक मनुष्य, मग हे सगळं ओघाने एकमेकांशी कनेक्टेड आहे, कारण ती सात्विक व्यक्तीच या सुखाला जाणू शकेल. ती राजसिक व्यक्ती त्या राजसिक सुखाला जाणते, म्हणूनच कुठेतरी त्याच्यासाठी दडपण करते, त्याचा निश्चय पण त्याप्रमाणेच होतो. हरे कृष्ण माताजी. मृदुला माताजी. हरे कृष्ण. जे आरंभीच्या समान पतित होते, परंतु शेवटी अमृत तुल्य असते, आणि जे मनुष्याच्या ठिकाणी स्वरूप साक्षात्काराची जागृती करते, त्या सुखाला सात्विक सुख म्हटले आहे. इंद्रियाच्या विषयांशी संयोग झाल्याने प्राप्त होणारे सुख ते प्रारंभी अमृतासारखे भासते, परंतु जे विषयाप्रमाणे असते त्या सुखाला राजसिक सुख म्हटले जाते. आणि जे सुख स्वरूप साक्षात्कार याकडे लक्ष देत नाही, जे आरंभापासून शेवटपर्यंत मोहमयी असते, आणि जे निद्रा, आळस व प्रमाद त्यापासून उत्पन्न होते, त्या सुखाला तामसिक सुख म्हटले जाते. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. धन्यवाद. मग असं हे सात्विक सुख काय आहे हो? हे सुख म्हणजे काय? मग हे सुख मानण्यावर असतं. आपण म्हणतो की या भौतिक जगामध्ये की कुठे तुम्ही स्वतःला समाधानी कसं मानताय, कशा प्रकारे सुख, मग जे तुम्हाला मिळतंय त्याची कुठेतरी परिणिती कशी होतीये, ज्याची सुरुवात कुठेतरी तुम्हाला कुठेतरी काट्याकुट्यातनं त्याचा मार्ग आहे हो, कुठेतरी विषासमान वाटेल, कुठेतरी विषासमान सुरुवात आहे, खूप कष्ट घ्यायला लागतात, खूप त्याच्यामधनं त्रास सहन करायला लागतोय, पण त्याची परिणिती कुठे होणार आहे? ती कुठेतरी अमृतामध्ये होणार आहे. मग खूप कष्ट आहे जीवनामध्ये, पण त्याचं कुठेतरी एंड कुठे मिळणार आहे? जे काही एंड फळ असेल ते निश्चितच कुठेतरी अमृतमय असेल. आणि म्हणूनच जेव्हा हा मार्ग त्या काट्याकुट्यातून जरी गेला तरी तो सुखाकडे, ज्या सुखाकडे नेतो, आणि ज्या सुखाला ज्यांनी हे मानलंय त्याला सात्विक सुख मानलं जातं. पण जे सुख अगदी आरंभी छान वाटतंय, अगदी अमृतासारखं वाटतंय की येस मला हे हवंय, सगळं हे हवंय, पण त्याचा मार्ग कुठे जातोय? कारण कुठेतरी जर ते वाईट प्रवृत्तीने केलं, दिसायला ते खूप मोहमयी जग दिसतंय सगळं, आणि त्याचा खूप आसक्ती आहे, त्याची खूप वासना आहे, खूप इच्छा आहे त्या प्रलोभनाची आणि सगळ्या गोष्टींची, पण ती कुठेतरी काय नेणार आहे? तर त्या कुठेतरी त्या विष समान रस्त्यावर नेणार आहे. आणि मग त्या विषा समान रस्त्यावर नेणाऱ्या सुखाला निश्चितच राजसिक सुख म्हटलं जातं. आणि जे सुरुवातीपासून शेवटपर्यंत फक्त विषा समानच आहे हो, कारण त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं ज्ञानच नाहीये, त्या मोहामध्ये गुरफटलंय ती, आणि त्या कारण बुद्धीही काम करत नाहीये, आणि मन पूर्णपणे आळस, प्रमाद याच्यामध्ये आहे. आणि म्हणूनच ज्या सुखाची, जे सुख काय हो, मग त्याच्यामध्ये मनुष्य स्वतःला पूर्ण मोहामध्ये अडकवून घेतलेलं आहे, आणि त्या प्रकारचं जे सुख भोगलं जातं त्याला तामसिक सुख असं म्हणतात. हरे कृष्ण. हे खूप छान आहे. मी वाचते, छोट्याशा ओळी आहेत, त्याच्यातनं मला फक्त स्पष्ट करायचंय की बघा, हे 18 अध्यायांबद्दल दिलंय, खूप सुंदर अशा या प्रत्येक, आपण जे बघितलं बघा, पहिलं आपण बघितलं की कशा प्रकारे त्या क्रिया केल्या जातात, कशा प्रकारे हे कर्म केलं जातं, सात्विक, राजसिक कशा प्रकारे केलं जातं, मग तो करता ते कसं कर्म करतोय, त्याची बुद्धी कशी काम करतेय, त्याचे विचारसरणी, त्याचं सुख कशामध्ये मानतोय, तो सात्विक मनुष्य, राजसिक आणि तामसिक मनुष्य कशामध्ये स्वतःचं सुख मानतोय, मग तो कशा प्रकारे स्वतःचा निश्चय करतो आहे. आणि या सगळ्यांच्या फरकाला जाणून आपल्याला त्याचं एक कन्क्लुडिंग एक सुंदर अशी एक स्लाइड बनवली आहे की कुठेतरी जेव्हा हे 18व्या अध्यायापर्यंत आपण जाणतो तेव्हा हो की तुम्ही पहिल्या 6 मध्ये स्वतःला, किंवा बघा मी म्हंटल तुम्हाला की पहिल्या 3-4 अध्यायांना ऐकून काही जण ग्रुप सोडतायत, 4 झाले, 10, 6 झाले, 7 झाले, कुठेतरी सगळं ज्ञान नाही मिळवलंय. पण जेव्हा तुम्ही या 18व्या अध्यायापर्यंत पोहोचताय की ज्याच्यामध्ये तुम्ही कर्म, भक्ती आणि ज्ञान हे परिपूर्ण पद्धतीने जाणण्याचा प्रयत्न करताय, आणि मगच ते तुम्ही कुठेतरी योग्य प्रकारे जाणलंय. 6 अध्याय ऐकल्यावर येस
कुठेतरी कर्म जाणलंय, फक्त कर्मातनं भक्ती जाणली आहे. 12व्या अध्यायापर्यंत कुठेतरी तुम्हाला भक्ती अगदी योग्य ठिकाणी पोहोचवते. पण मग ते ज्ञान कुठे आहे? ते ज्ञान, स्थिरता राखण्याचं ज्ञान कुठे? अजून थोडं वर यायचंय. 6 अध्याय थोडे वर आणतायत, 12 त्याच्याही वर आणतायत आणि 18 अध्याय कुठेतरी तुम्हाला त्या थेट गोलावर पोहोचवतायत, की कुठेतरी ते ज्ञान, त्या भौतिक जगातलं ज्ञान मिसिंग असलं तर तुम्ही कसं रिलेट कराल ते. आणि हे इतकं सुंदर असं हे 6व्या अध्याय 13व्या अध्यायापासून आपण ज्ञान योगातून बघतोय. म्हणून या 6, 12 आणि 18 ची विभागणी बघा कशी सुंदर प्रकारे केलेली आहे. या ज्ञानाला किती महत्व आहे. हे कर्मयोगातून भक्तीचं ज्ञान आणि ज्ञान योगातून सुद्धा भगवंतांनी भक्तीच दाखवली. पण कुठेतरी ही भक्ती कशी त्रैगुणांच्या प्रभावाखाली येऊ शकते आणि मग स्वतःला तुम्ही कशा प्रकारे आचरणात आणायच्या आहेत त्या गोष्टी, हे जाणायचं आहे. आणि मग तो सुंदर असा भक्ती योग भगवंतांनी मधल्या याच्यामध्येच सुंदर प्रकारे वर्णन केलेलं आहे. हरे कृष्ण माताजी. ज्या ज्ञानामुळे अनंत रूपात विभाजित असलेल्या सर्व जीवांमध्ये एकच अविभक्त आध्यात्मिक स्वभाव दिसून येतो, त्या ज्ञानाला तू सात्विक समज. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता कुठेतरी त्या स्लाइड ऍक्च्युली आपण हे सगळं वाचलंय, फक्त त्या कृतीमध्ये दाखवलंय की जो स्वतःला सगळ्यांना आध्यात्मिक स्वभाव जाणतो, हे पण सेम आहे. तोच निश्चय आपण बघतो. ह्या सेम स्लाइड रिपीट झाल्या. फक्त आता आपण बघतो आहोत की पुढे जाऊन कशा प्रकारचं कर्म हे विभागणीनुसार, मग कशा प्रकारे हे चातुर्वर्ण्य म्हणजे ज्या वर्णाश्रमाची निर्मिती झाली, या वर्णाश्रमाच्या आधारित कसं हे कर्म केलं जातं. शमोदमस्तपः शौचम क्षांतिरार्जवमेव च ज्ञानं विज्ञानमास्तिक्यं ब्रह्मकर्म स्वभावजम् शौर्यं तेजो धृतिर्द्राक्षं युद्धे चाप्यपलायनं दानमीश्वर भावश्च क्षात्रं कर्म स्वभावजं कृषिगो रक्षवाणिज्यं वैश्यकर्म स्वभावजं परिचर्यात्मकं कर्म क्षुद्रस्यापि स्वभावजं. हरे कृष्ण. हा, मी MS मित्तल माताजी. हो, हरे कृष्ण. शांती, आत्मसंयम, तपस्या, पावित्र्य, सहनशीलता, प्रामाणिकपणा, ज्ञान, बुद्धिमत्ता आणि धार्मिकता या स्वाभाविक गुणांनुसार ब्राह्मण कर्म करतात. शौर्य, तेज, निर्धार, दक्षता, युद्धामध्ये धैर्य, औदार्य आणि नेतृत्व या स्वाभाविक गुणांनुसार क्षत्रिय कर्म करतात. कृषी, गोरक्षा आणि व्यापार हे वैश्यांचे स्वभावजन्य कर्म आहे आणि श्रम व इतरांची सेवा करणे हे शूद्रांचे कर्म आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हेच कुठेतरी सार मी जे म्हटलं की रिव्हिजन आपण करतोय. मग कशा प्रकारे या चातुर्वर्णाची निर्मिती आणि ह्या चातुर्वर्णात कशा प्रकारे मनुष्य स्वतःचं, म्हणून भगवंतांनी ना जन्मानुसार, ना तुमच्या धर्मानुसार, ना कुठल्याच गोष्टीनुसार नाही, फक्त तुमच्या कर्मानुसार ही विभागणी दिलेली आहे. आणि ही फक्त हीच योग्य विभागणी आहे जी एका मनुष्याने जाणली पाहिजे. हे सगळं मनुष्याची निर्मिती आहे. हो, पुढे जाऊन हे सगळं जे केलेलं आहे हे सगळं मनुष्याचं क्रिएटर आहे. काही गरज ज्या गोष्टीची की धार्मिकतेने आणि जे जे उच्च नीच आणि हे भगवंतानी फक्त कर्म, भगवंतांकडे कुठलाच भेदभाव नाहीये. त्याच्याकडे ब्राह्मणही सेम आहे, त्यांच्याकडे क्षुद्रही सारखाच आहे. हा प्रत्यक्ष, मग ती स्त्री असो, पुढे जाऊन आपण बघतोय की स्त्री असो, कुठला पुरुष असो, क्षुद्र असो, ब्राह्मण असो, मग तो चांडाळ असो, कुत्रा पाळणारी व्यक्ती असो किंवा प्रत्यक्ष कोणीही असो, मग त्यांच्याकडे कुठलाही भेदाभेद नाहीये, कारण फक्त कर्मानुसार ती विभागणी. आणि म्हणून एका ब्राह्मणाच्या कर्मानुसार त्याला की जो शांती, आत्मसंयम, तपस्या, ज्याच्याकडे ज्ञान आहे, पावित्र्य, सहनशीलता, प्रामाणिकपणा आणि त्याच्या बुद्धिमत्तेतून कुठेतरी ती जी पातळी आहे त्या टप्प्यावर तो विचार करतोय आणि त्याचं कर्म करतोय. मग तोच क्षत्रिय काय करतोय, तर तो राज्य करतोय. म्हणून जो अर्जुन जो उच्च क्षत्रिय आहे की तू तुझं कर्म कर, तू निर्धार युद्धामध्ये धैर्य मिळव आणि म्हणूनच कुठेतरी तू स्वतःला सिद्ध कर, कुठेतरी तू स्वतःचं कर्म योग्य पद्धतीने कर. तू एक क्षत्रिय आहेस. मग तेच कृषी, गोरक्ष जो व्यापार करतो, तो वैश्य हा व्यापार करून स्वतःचं कर्म करतो आणि जो क्षुद्र ही इतरांची सेवांची किंवा श्रमाची क्रिया, श्रमाची कर्म, हे आपण या 4 ह्याच्यामध्ये कृतीमध्ये बघतोय. मग एक ब्राह्मण आहे, एक क्षत्रिय आहे, एक वैश्य आहे आणि एक क्षुद्र आहे की जो प्रकारची कर्म करतो आहे, की जो स्वतःची उपजीविका करण्यासाठी ते कर्म करतोय आणि तेच कर्म कशा प्रकारे बघा तो कृष्णाला अर्पण करू शकतो. यतः प्रवृत्तिर्भूतानां येन सर्वमिदं ततं स्वकर्मणा तमभ्यर्च्य सिद्धिं विन्दन्ति मानवाः. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी.
सर्व जीवांचा उद्गम आणि सर्वव्यापी असणाऱ्या भगवंतांची पूजा करून मनुष्य आपल्या स्वकर्माद्वारे सिद्धी प्राप्त करू शकतो. हरे हरे कृष्ण. हरे कृष्ण. किती सुंदर बघा की जे कर्म, मग हे आपण आधीच्याही अध्यायांमध्ये की तू तुझ्या कर्माने, मग तू कर्तव्य सोडू नकोस की तू इतरांचं, आपण पुढच्या स्लाइड मध्ये बघणार आहोत, पण तू स्वतःचं कर्म हे योग्य पद्धतीने कर. ज्या कर्मयोगामध्ये आपण बघितलं, जो वर्णाश्रम आपण तिसऱ्या अध्यायात बघितला, की या कर्मातून सुद्धा तू मला प्राप्त करू शकतोस. आणि म्हणूनच तू तुझं कर्म योग्य पद्धतीने कर. आणि म्हणूनच सर्वांचा उद्गम आणि सर्वव्यापी असणाऱ्या भगवंतांची पूजा करून मनुष्य आपल्या स्वकर्माद्वारे, की मग जे तुम्ही ब्राह्मण जे करतो आहे ते भगवंतांना, क्षत्रियाने एक युद्ध म्हणून ज्या अर्जुनाला भगवंत म्हणतात, हे युद्ध तू मला अर्पण कर, हे माझ्यासाठी कर. आणि म्हणूनच जेव्हा ती भगवंतांना अर्पण केलं जातं तेव्हा ती सिद्धी प्राप्त केली जाऊ शकते. श्रेयान् स्वधर्मो विगुणः परधर्मान् स्वनुष्ठितात् स्वभाव नियतं कर्म कुर्वान् नाप्नोति किल्बिषम्. हरे कृष्ण. कोण वाचताय? हरे कृष्ण. हरे कृष्णा. मनुष्याने आपल्याला प्राप्त झालेले कर्म सदोष रीतीने करणे हे वर्ग्याचे कर्म स्वीकारून ते पूर्ण रीतीने करण्यापेक्षा अधिक श्रेयस्कर आहे. मनुष्याला स्वतःच्या स्वभावाला अनुसरून सांगण्यात आलेले कर्म हे कधीच पापाने प्रभावित होत नाही. हरे कृष्ण. बघा ही किती सुंदर स्लाइड दिलेली आहे. ही व्यक्ती सांगते आहे की फर्स्ट टू क्लाइंब द ट्री विन्स. जो झाडावर पहिला जाईल तो हे स्पर्धा जिंकेल. आता त्या स्पर्धेमध्ये बघा किती व्यक्ती आहेत आणि किती व्यक्ती झाडावर चढू शकतील, मला सांगा. या सगळ्या व्यक्तींपैकी किती व्यक्ती झाडावर चढतील? याच्यापैकी एकच. कोण? मरकट, माकड चढू शकेल, बरोबर. आणि बाकी सगळ्या व्यक्ती चढू शकतात. हा पक्षीही उडू शकेल, पक्षीही झाडावर जाऊ शकेल, पण बाकीच्यांचं काय? आणि म्हणूनच भगवंत म्हणतायत की मनुष्याने थोडा आज एक लागणार आहे, आपल्याला एक 20 मिनिटं अजून, कारण हा अध्याय मोठा आहे. पण सगळ्यांनी प्लीज पेशन्स ठेवावा. आपण योग्य पद्धतीने ते मी त्याची समाप्ती करणार आहे, कारण खूप सुंदर आहे त्याची ते आणि खूप समजवायला थोडं विस्तारित आहे. आणि आपण आता पोहोचतोच आहोत शेवटच्या टप्प्याला. तर अशा प्रकारचं हे कर्म, म्हणून प्रत्येकाने आपलं विहित कर्म सदोष रीतीने करावं. मग दुसऱ्याच्या याच्यात नाक खुपसू नये. हो, दुसऱ्याचे कर्म करून आपण खूप चांगले आहोत हे सिद्ध करण्यापेक्षा स्वतःचं कर्म योग्य पद्धतीने करा. मग तुमच्या स्वभावाला अनुसरून ते कर्म तुम्ही योग्य पद्धतीने करा आणि मग ते कधीच पापाने प्रभावित होणार नाही. मग ते कधीच चुकीच्या मार्गाने जाणार नाही, कारण तुम्ही स्वविधित तुमचं स्वहित कर्म करतात, तुमचं योग्य कर्म करतात, तुमचं कर्तव्य करतात. दुसऱ्याच्या याच्यात नाक खुपसून दुसऱ्याच्या गोष्ट करायला जाणं याची काहीही गरज नाहीये. आणि म्हणून तुमच्या मनुष्याला त्याच्या स्वभावाला अनुसरून सांगण्यात आलेले कर्म हे कधीच, मग ते जे कर्म तुम्ही करताय ते कधीच पापाने प्रभावित होणार नाही, ते कधीच चुकीच्या मार्गाला जाणार नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जो आत्मसंयमी अनासक्त आहे आणि जो सर्व प्राकृत भोगांना तुच्छ लेखतो, तो संन्यासाद्वारे कर्मबंधनातून मुक्तता देणारी परमोच्च परिपूर्ण अवस्था प्राप्त करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग जो या सगळ्यांना ज्या निश्चयाने, ज्या बुद्धीने आणि ज्या सात्विकतेने जो विचार करतोय, जो स्वतःला या गोष्टींपासून अनासक्त करून कुठेतरी भगवंतांच्या आसक्तीमध्ये, कुठेतरी भक्ती मार्गावर स्वतःला जातोय आणि सर्व प्राकृत भोगांना तुच्छ समजतोय, अशा या संन्यासाद्वारे, अशा या भावनेद्वारे की ज्याने मनावर नियंत्रण मिळवलंय, ज्या मनाचा संन्यास मिळवलाय, त्या कर्मबंधनातून त्याला निश्चितच मुक्तता मिळू शकते आणि ती अवस्था तो प्राप्त करू शकतो. ब्रह्मभूतः प्रसन्नात्मा न शोचति न कांक्षति समः सर्वेषु भूतेषु मद्भक्तिं लभते पराम. ही स्लाइड 2-3 अध्यायात रिपीट झाली आहे, कारण की त्याचा उद्देश लक्षात घ्या. वेगवेगळ्या स्वरूपात पण तीच गोष्ट सांगितलेली आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आपल्या बुद्धीद्वारे पूर्णपणे शुद्ध होऊन आणि निश्चयाने मनोनिग्रह करून इंद्रिय तृप्तीच्या विषयांचा त्याग करून आसक्ती आणि द्वेषातून मुक्त होऊन जो एकांत स्थायी राहतो, जो मित्र आहार करतो, आपली काया वाचा आणि मन संयमित करतो, जो सदैव समाधिस्थ आणि अनासक्त असतो, जो मिथ्या अहंकार, मिथ्या बल, सर्व काम, क्रोध आणि भौतिक गोष्टींचा स्वीकार इत्यादी गोष्टींपासून मुक्त असतो. ममत्व रहित.
हा, एक मिनिट हा. ममत असतो, ममत्व रहित आणि शांत असतो तो मनुष्य आत्मसाक्षात्काराच्या स्तराप्रत स्तरावर निश्चितच प्रगत होतो. हरे कृष्ण. हरे धन्यवाद. कृष्ण. हरे हरे कृष्ण. ज्याची बुद्धी, मग ज्या सात्विकतेने ज्याची बुद्धी, ज्याचं निश्चय आणि ज्याचं मन कार्यरत आहे, ज्यांनी आत्मसाक्षात्काराच्या स्तराप्रत निश्चित, कारण तो प्रत्येकामध्ये, प्रत्येक जीवामध्ये परमात्म्याचं अस्तित्व ज्याला जाणवत आहे आणि ज्यांनी त्या आत्मसाक्षात्कारी भावनेला कुठेतरी प्रगत करण्याचा प्रयत्न करणार आहे, आणि असाच जो आपल्या बुद्धीद्वारे निश्चय आणि मनोविग्रह करून इंद्रिय तृप्तींपासून अनासक्त करू शकतो, इंद्रिय विषयांपासून स्वतःला, अशा प्रकारे जो मनुष्य स्वतःला त्या अहंकारापासून आणि अशा प्रकारे जो स्वतःला बॅलन्स करतो, सुख दुःख, शांत आणि कुठेतरी अशांती असली तरी त्याला नियंत्रित करण्याचं बल त्याच्याकडे आहे, तो निश्चय त्याच्याकडे आहे, ती स्थिरता त्याच्याकडे आहे, असा मनुष्य आत्मसाक्षात्काराच्या स्तराप्रत निश्चितच प्रगत होतो. भक्त्या माम अभिजानाति यावान्यश्चास्मि तत्वतः ततो माम तत्वतो ज्ञात्वा विशते तदनंतरम. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मनुष्य मला माझ्या पुरुषोत्तम भगवान या यथार्थ स्वरूपात केवळ भक्तीद्वारे जाणू शकतो. अशा भक्तीद्वारे मनुष्य जेव्हा माझ्या भावनेने पूर्णपणे युक्त होतो तेव्हा तो भगवत धामात प्रवेश करू शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. किती सुंदर अशी स्लाइड आपण 12व्या अध्यायात पण बघितली की जे हे वैकुंठ स्थान आहे की ज्याच्यामध्ये भगवंतांचं की हे ठिकाण गोलोक आहे की ज्याच्यामध्ये इतके सुंदर म्हणजे मनुष्य, स्त्रिया, पुरुष हे कृष्ण भावनेने सगळे कार्य करतायत, आणि म्हणून ज्यांनी या परम तत्वाला जाणलेलं आहे, ज्या पुरुषोत्तम भगवानांना या यथार्थ स्वरूपामध्ये जाणले, ते फक्त या भक्तीच्या, आणि ही डिवोशन, ही भक्ती इतकी अवीट आहे, आणि अशा या अवीट भक्तीद्वारे मनुष्य जेव्हा त्या भावनेमध्ये त्या परमात्म्याच्या स्वरूपाला, त्या स्वभावाला जेव्हा धारण करतो आणि त्याच्यामध्ये पूर्णपणे युक्त होतो, तेव्हाच तो त्या भगवंतांच्या धामाला पोहोचण्याचा मार्ग निश्चित करू शकतो. सर्व कर्माण्यपि सदा कुर्वाणो मदव्यपाश्रयः मत्प्रसादादवाप्नोति शाश्वतं पदमव्ययम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. माझा शुद्ध भक्त जरी सर्व प्रकारची कर्मे करीत असला तरी माझ्या आश्रयाखाली माझ्या कृपेने त्याला शाश्वत आणि अविनाशी धामाची प्राप्ती होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. असे श्रीला प्रभुपाद आपल्याला दिसत आहे इथे. चैतन्य महापुरुषांचं, चैतन्य महाप्रभूंचं चित्र आहे की ज्या चैतन्य महाप्रभूंनी हा हरे कृष्णाचा मंत्र या पृथ्वीवर दिलेला आहे, आणि ज्याचा प्रसार, ज्या कृष्ण भावनेचा प्रसार, हे श्रीला प्रभुपाद अगदी त्यांना अनेक दुःख सहन करायला लागली तरी जो शुद्ध भक्त, जो मनातून शुद्ध भावना, फक्त कृष्ण भावना प्रत्येकाच्या मनामध्ये निर्माण करायची आहे, इतका एकच निर्धार, इतका एकच दृढ निश्चय, आणि म्हणूनच कितीही प्रकारच्या ऍक्टिव्हिटीज मध्ये, कितीही प्रकारच्या कर्मामध्ये तो संलग्न असला, कितीही प्रकारची वेगवेगळी कर्म करत असला तरी तो भगवंतांच्या आश्रयाखाली आहे, भगवंतांची कृपा आहे त्याच्यावरती, कारण तो त्याच्या भक्तीचं रक्षण करतोय, कारण तो पूर्णपणे भक्तीमध्ये लीन असलेला शुद्ध भक्त आहे. अशा या शुद्ध भक्ताला अविनाशी धामाची निश्चितच प्राप्ती होते. मच्चित्त सर्व दुर्गाणी मत्प्रसादात् तरिष्यसि अथ चेत्त्वमहंकारान् न श्रोष्यसि न विनंक्षसि. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. जर तू माझ्या भावनेने युक्त झालास तर माझ्या कृपेने तू बद्ध जीवनातील सर्व संकटे पार करशील. तथापि जर तू अशा भावनेस हे कर्म न करता व अहंकाराने माझे न ऐकता कर्म केलेस तर नाश पावशील. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जे आधीच्या 12व्या अध्यायामध्ये पण भगवंतांनी सांगितलंय, ज्या 10व्या अध्यायामध्ये सुंदर अशी चतुश्लोकी गीता सांगितलेली की तू भावना, मग जे काही तू करणार आहेस त्या माझ्या भावनेमध्ये तू जर युक्त झालास तर माझ्या कृपेने तू बद्ध जीवनातील सर्व ज्या महासागरामध्ये आपण बघितलं भगवंत हात देऊन तरुण द्यायला तयार आहेत, पण कुठेतरी ती भावना मनामध्ये निर्माण करायची आहे, त्याला कुठेतरी वाढीस लावायचंय. अशा तर तू भावनेमध्ये कर्म केलं नाहीस आणि अहंकाराने कर्म करत राहिलास की मीच ओनर आहे, मीच प्रोप्रायटर आहे, माझंच सगळं आहे आणि मी करतोय तेच योग्य आहे आणि मी माझ्या
कर्माने करतोय, माझ्यावर कशाचंही बाकी हे नाहीये, कशी शक्ती, कुठलंच काही कुठल्याही गोष्टीचा प्रभाव नाहीये आणि की मी माझ्या जोरावरती करतोय, हे सगळा जो अहंकारी आणि मीपणाचा जो कळस आहे त्यांनी जर कर्म केलंस तर निश्चितच तुझं कर्म मग ते नाश पावेल. ईश्वरः सर्वभूतानां हृद्देशेऽर्जुन तिष्ठति भ्रामयन् सर्वभूतानि यंत्रारूढानि मायया. हे किती सुंदर बघा, तीच कठोपनिषदातले. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे अर्जुन, परमेश्वर प्रत्येक जीवाच्या हृदयात स्थित आहे आणि तो सर्व जीवांचे भ्रमण निर्देशित करीत आहे. हे सर्व जीव मायेने बनवलेल्या यंत्रावर आरूढ आहेत. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. जे आपण बघितलं की मग ते यंत्रासारखं मानव फक्त करतोय की ते शरीर काही करतंय का? त्या शरीराचा ड्रायव्हर कोण आहे? तर तो आत्मा आहे. तो क्षेत्रज्ञ कोण आहे? आत्मा, परमात्मा. जो त्या अगदी जी आपण 3 अवस्था बघितल्या की अगदी गाढ झोपेत असेल तरी तो आत्मा, परमात्मा सगळं लक्ष देतोय आणि त्याला माहितीये काय चालू आहे ते. असं हे अर्जुना, परमेश्वर प्रत्येक जीवाच्या हृदयात म्हणजे या परमात्मा प्रत्येक हृदयामध्ये स्थित आहे. सर्व जीवांचं भ्रमण तो निश्चित करतोय, त्याचं लक्ष आहे सगळ्या गोष्टींवर. पण हे सर्व जीव या मायेने बनवलेल्या यंत्राप्रमाणे मेकॅनिकली सगळं जगतायत, म्हणजे की ज्यांना या परमात्म्याच्या अस्तित्वाची जाणीवच नाहीये. सॉरी. आणि म्हणूनच या हृदयात स्थित असलेल्या परमात्म्याला ज्याने जाणलंय, ज्या परम तत्वाला जाणलं आहे, तोच कुठेतरी त्या भगवत धामाला मार्गस्थ होऊ शकतो. तमेव शरणं गच्छ सर्वभावेन भारत तत्प्रसादात् परां शांतिं ज्ञानं प्राप्स्यसि शाश्वतम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे भारता, पूर्णपणे त्याला शरण जा. त्याच्या कृपेने तुला दिव्य शांती आणि सनातन परमधामाची प्राप्ती होईल. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग बघा की तू मला मन्मना भव मद्भक्ता मद्या जिम्मा नमस्कुरु. त्या श्लोकावर पण आपण पुढचा एक येतोय 64वा, की तू पूर्णपणे त्या भगवंताला, मग ज्या राजाने की ज्या कुलशेखर ज्या राजाने ते मुकुंदमाला स्तोत्र पण लिहिलं होतं आणि हा जो या राजाला चैतन्य महाप्रभूंचं दर्शन घ्यायचं होतं आणि या जगन्नाथ यात्रेच्याच लाईन्सवर आपण त्याच माहिती संदर्भात बोललो की ज्याची इच्छा होती चैतन्य महाप्रभूंचं दर्शन घ्यायची, पण जो भौतिक जगामध्ये कुठेतरी बंधनात अडकलेला आहे, ज्याचं दर्शन महाप्रभू घेऊ शकत नव्हते आणि त्यांनी नाही सांगितलेलं, परंतु कुठेतरी त्यांनी जी भावना, स्वतःचं कर्म जेव्हा कृष्णाला अर्पण केलं आणि ज्या सेवेमध्ये तो स्वतःला दृढ त्यांनी लीन केलं, तेव्हा त्या राजाला महाप्रभूंनी दर्शन दिलेलं आहे. कारण कुठेतरी त्या गोष्टीने ते प्रसन्न झाले. प्रत्यक्ष प्रभूच होते, प्रत्यक्ष कृष्णाचा अवतार. मग त्यांना भक्ताला त्या दर्शन दिलेलं आहे. कारण कुठेतरी ती भावना महत्वाची आहे. कुठेतरी तुम्ही ती सेवा, कुठेतरी ते कर्म करताय, ते अर्पण करणं, मग कुठेतरी फक्त स्वतःचा अहंकार आणि स्वतःच्याच विश्वामध्ये असाल, इंद्रिय तृप्ती, माझ्या राज्याची एवढी स्तुती, माझ्या हे झालं पाहिजे, ते झालं पाहिजे, याच भावनांमध्ये कराल कर्म, तर ते कर्म निश्चितपणे कुठल्या घराला जातं हे निश्चित तुम्ही जाणलंय. आणि म्हणूनच पूर्णपणे भगवंताला शरण जा, ज्याच्या कृपेने तू दिव्य शांती आणि संयमित अशा परमधामाची निर्मिती करू शकशील. आता भगवंत अर्जुनाला सांगतायत, इति ते ज्ञानमाख्यातं गुह्यात् गुह्यतरं मया विमृशैतदशेषेण यथेच्छसि तथा कुरु. हरे कृष्ण. हरे कृष्ण. याप्रमाणे मी तुला अत्यापूर्वी गुह्य ज्ञान सांगितले आहे, याचा पूर्णपणे विचार कर आणि तुझ्या इच्छेत जे येईल ते कर. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बॉल इज इन युअर कोर्ट. भगवंत सांगतायत की आता मी तुला सगळं ज्ञान दिलेलं आहे, अगदी गुह्यतम ज्ञानाचा राजा असलेला आणि अत्यंत श्रेष्ठ असं अत्याधिक गुह्य ज्ञान मी सुद्धा तुला दिलंय, की जे तुला या भौतिक जगामध्ये कशा प्रकारे बद्ध जीवाला मुक्त करू शकेल, अशा या ज्ञानाला मी तुला आता पूर्णपणे सांगितलेलं आहे. तच्छृणु म्हणून अर्जुनही ते सगळं ऐकतो आहे आणि म्हणूनच आता ते विचार करण्याची वेळ आलेली आहे. तर तुला जे वाटेल ते तू आता कर. कारण भौतिक जग, म्हणूनच इथे भगवंत सांगतायत, भगवंतांनी गीतेचा उपदेश केलेला आहे, भौतिक जगाची निर्मिती केलेली आहे, भौतिक जगामध्ये वास्तव्य तो जीव करतोय, पण त्याचा कुठलाही कंट्रोल, भगवंत सांगतायत की तुला जे वाटेल आणि म्हणूनच तुला जे योग्य वाटेल ते तू कर.
की हे सगळं ज्ञान घेऊन काय करायचंय हे मात्र तुझ्या बुद्धीनेच तू ठरवलं पाहिजे. आणि म्हणून ज्ञान देतायत भगवंत, पण भगवंतांवर कुठल्याही ह्या त्रैगुणांचा प्रभाव पण नाहीये, किंवा भगवंत या गोष्टीला काही कारण कुठल्याही गोष्टीने ते डायरेक्टली त्याच्यावरती त्यांचा आपण म्हणू ना की जसं मी सगळ्याची निर्मिती केलेली आहे, पण मी या सगळ्यांनी अप्रभावित आहे. या भौतिक सृष्टीला निर्मिलेलं आहे, पण कुठेतरी हा मन, अहंकार, बुद्धी या सगळ्याला नियंत्रण करण्याचं कार्य तू करायचंयस. कारण हे ज्ञान मी तुला आता दिलेलं आहे, म्हणून तुझ्या इच्छेला येईल ते तू कर. कुठलीही सक्ती नाहीये हो भगवंतांची. मग जो मूळ आध्यात्मिक स्वभाव आहे, भगवंत म्हणाले की परमात्म्याचा तू अंश आहे, तुझा मूळ स्वभाव आहे, पण तू या भौतिक जगामध्ये बद्ध झालाय, त्या पावसाच्या थेंबाप्रमाणे कुठेतरी इम्प्युअर झालायस, कुठेतरी अशुद्ध, कंटॅमिनेट झालेला आहेस, असा हा जीव बद्ध करतोय भौतिक जगामध्ये. मग तुला या ज्ञानाने काय करायचंय, तुझी इच्छा काय आहे ते तू कर. मन्मना भव मद्भक्तो मद्याजिम्मा नमस्कुरु मामे वैश्यसि सत्यम ते प्रतिजाने प्रियोसी मे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सदैव माझे चिंतन कर, माझा भक्त हो, माझे पूजन कर आणि मलाच नमस्कार कर. याप्रमाणे निश्चितपणे तू मला प्राप्त होशील. मी तुला हे प्रतिज्ञेने सांगतो, कारण तू एक अत्यंत प्रिया सखा आहेस. हरे कृष्ण. हरे कृष्ण. भगवंत पुढे सांगतायत तुझी इच्छे नाही तर तू करच. पण जसं भगवंतांनी आपण आधीच्या अध्यायामध्ये बघितलं 9:34 मध्ये पण की मन्मना भव मद्भक्तो, सेम तो श्लोक आहे की तू मला जे काही करतोय, मग पत्रम पुष्पम फलम तोयम. भगवंतांची पूजा करणं खूप कठीण नाहीये हो, खूप सोप्या पद्धतीने. मग तू खूप काही मला अगदी 56 भोग देऊन आणि मला अगदी सगळं पूजा यथार्थ की अगदी यथा सांग तू सगळं केलं पाहिजे, नाही हो. 2 हात 3रं मस्तक, हे तू मला ज्या भावनेने, तुझ्या या भक्तीच्या आणि या भावनेने तू मला अर्पण, प्रेम आणि भक्ती त्याच्यामध्ये अगदी ओतप्रोत भरलेली असू दे. आणि हे मी तुला प्रतिज्ञेने सांगतोय, तू माझा भक्त हो, पूजन कर आणि मला नमस्कार कर. आणि तू निश्चितपणे मग माझा स्वभाव आणि मला प्राप्त करू शकशील. कारण भगवंत म्हणतात, अर्जुना तू माझा प्रिय सखा आहेस. आणि याच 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 लाईन्सवर आणि याच नात्याने भगवंतांनी ही सुरुवात केलेली की मी का तुझी निवड आणि तुला हे का सांगतोयस, कारण तू एक अत्यंत माझा प्रिय सखा आणि अत्यंत योग्य असं शुद्ध भक्ताच्या त्याच्या भावना सगळ्या आहेत, ज्याच्यामध्ये भगवंतांच्या ज्ञानाने अजूनही त्याच्यात परिपूर्णता येते आहे. सर्व धर्मान् परित्यज्य मामेकं शरणं व्रज अहं त्वां सर्व पापेभ्यो मोक्ष इष्यामि मा शुचः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सर्व प्रकारच्या धर्माचा त्याग कर आणि केवळ मलाच शरण ये. मी तुला सर्व पापांपासून पापांपासून मुक्त करीन. तू भयभीत होऊ नकोस. हरे कृष्ण. हरे कृष्ण. धन्यवाद. तो सर्व धर्मांचा, मग हे धर्म काय आहेत हो, जे धर्म कुठलेही नाहीये, जे कर्मानुसार ते वर्णाश्रमाचे आहे, पण बाकी इतर कुठल्याही धर्मांचा तू त्याग कर आणि केवळ मला शरण ये. तुझं कर्मांमध्ये मग कुठल्याही प्रकारच्या वेगवेगळ्या त्या गोष्टींमध्ये स्वतःला बद्ध करू नकोस. आणि म्हणूनच या गोष्टींचा त्याग करून तू मला शरण ये. सर्व पापांपासून निश्चितच तुझी मुक्तता होईल, तू भयभीत होऊ नकोस. आणि म्हणूनच कुठेतरी त्याचं मन जे विषण्ण झालेलं असतं, ज्या करुणा, जे पाप करण्याची जी भावना मनामध्ये असते, त्या सर्व भावनांना बघा पुढे जाऊन अर्जुन म्हणतायत, काय सांगतात, इदं ते ना तपस्काय ना भक्ताय कदाचन न चाशुश्रूषवे वाच्यं न च मां योऽभ्यसूयति. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जो तप करीत नाही, जो भक्त नाही, भक्तीमध्ये संलग्न नाही, तसेच जो माझा द्वेष करतो, त्याला हे परमगुह्य ज्ञान कधीही सांगू नये. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग जो भगवंतांचा द्वेष करतोय, ज्याची इच्छाच नाहीये, जो भगवंतांच्या अस्तित्वालाच मानत नाहीये, जो तपही करत नाहीये, जो भक्तीमध्ये नाहीये, ती निष्ठाच कुठेतरी ऍबसेंट आहे हो, त्या निष्ठेचीच कुठेतरी कमतरता आहे. भक्तीमध्ये संलग्नता कशी आहे, आडात नाही तर पोहऱ्यात कुठून येणार आहे. मग जो भगवंतांचा द्वेष करतोय, मी देव आहे आणि कुठला देव, असं काही नाही या जगामध्ये, आणि हे सगळं चालू आहे फक्त एका कर्मानुसार चालू आहे, इच्छांवर चालू आहे, अशा या मायावादी तत्वांमध्ये जे कोणी अडकलेले आहेत, त्यांना निश्चित हे ज्ञान कधीच देऊ नकोस. कारण मग त्या गोष्टींवर विश्वास ठेवणं, कारण जर निष्ठाच नाहीये मनामध्ये,
त्या श्रद्धाच नाहीये मनामध्ये, तर ती कुठेतरी पुढच्या पातळीवर कशी जाणार आहे? अशांना हे ज्ञान बिलकुल देऊ नकोस, हे भगवंत अर्जुनाला सांगतायत. य इदं परमं गुह्यं मद्भक्तेष्वभिधास्यति भक्तिं मयि परां कृत्वा मामे वैश्यत्य संशयः न च तस्मान् मनुष्येषु कश्चिन्मे प्रियकृत्तमः भविता न च मे तस्मात् अन्यः प्रियतरो भुवि. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जो मनुष्य भक्तांना हे परमगुह्य रहस्य सांगेल त्याला निश्चितपणे शुद्ध भक्ती प्राप्त होईल व अखेरीस तो माझ्याकडे परत येईल, यात मुळीच संशय नाही. त्याच्यापेक्षा मला अधिक प्रिय असा कोणीही सेवक या जगामध्ये नाही, तसेच त्याच्यापेक्षा अधिक प्रिय असा कोणी होणारही नाही. हरे कृष्ण म्हणतात. हरे कृष्ण. मग जी व्यक्ती ज्या प्रभुपादांनी प्रत्येकामध्ये कृष्ण भावना आणण्याचा प्रयत्न केलाय, असं हे परम रहस्य, परमगुह्य रहस्य सांगेल त्याला निश्चितपणे, मग जे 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 प्रभुपाद प्रत्येकाला ज्या गोष्टीचं सांगतायत महत्व, त्याला निश्चितपणे शुद्ध भक्ती प्राप्त होईल आणि अखेरीस तो माझ्या धामाला परत येईल, यात शंका नाहीये. कारण तो भक्त भगवंतांना विशेष आहे. त्या भगवंतांच्या त्या भक्तीचं भगवंत रक्षण करतायत आणि म्हणूनच भगवंतांनी सांगितलेलं आहे, परित्राणाय साधूना विनाशाय च दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवानी युगे युगे. भगवंत आहेत, प्रत्येक युगामध्ये अजन्म आहेत ते, पण ते कशाचं रक्षण करतायत? त्या भक्तांचं रक्षण करणारे, त्या भक्तीचं, त्या भगवंतांच्या त्या भक्तामधल्या भक्तीचं कधीही नाश पाहू देणार नाहीत ते. आणि असा हा भक्त भगवंतांना विशेष प्रिय आहे, असा कोणीही सेवक या जगामध्ये नाही, तसेच त्याच्यापेक्षा प्रिय भगवंतांना कोणी नाही, तसेच त्याच्यापेक्षा अधिक प्रिय असा कोणी होणारही नाही. अध्येशते च इमं धर्म्यं संवादमावयोः ज्ञानयज्ञेन तेनाहम् इष्टः स्यामिति ते मे मतिः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि मी घोषित करतो की जो कोणी आपला या पवित्र संवादाचे अध्ययन करतो तो आपल्या बुद्धीद्वारे माझे पूजन करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा, भगवंत म्हणतायत की त्याची बुद्धी कशी आहे, जो या संवादाचं अध्ययन करतोय, की ज्या संवादाचा, या भगवद्गीतेचा जो अध्ययन करतोय, त्या पवित्र संवादाला जो जाणून घेतोय, तो निश्चितच आपल्या भक्तीद्वारे माझं पूजन करतो. मग ज्या नवविध भक्ती आहेत बघा, श्रवणम, कीर्तनम, स्मरणम, अर्चनम, पाद्य पूजनम, दास्यम, साख्यम, आत्मनिवेदनम. मग या भक्तीच्या नवविध भक्तीद्वारे असा हा भक्त आपल्या बुद्धीद्वारे भगवंतांचं पूजन करतो. ज्यांनी या भगवद्गीतेचं अध्ययन केलं, या पवित्र संवादांचं अध्ययन केलं, तो निश्चितच या भगवंतांना जाणण्याचा प्रयत्न करतो आहे आणि त्याच मार्गावर तो मार्गस्थ होतो आहे. श्रद्धावान नसूयश्च शृणुयादपि यो नरः सोऽपि मुक्तः शुभां लोकान् प्राप्नुयात् पुण्यकर्मणाम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्णा. आणि जो मनुष्य श्रद्धेने व द्वेष न करता श्रवण करतो तो सर्व पापांपासून मुक्त होतो आणि पुण्यवान लोक जेथे वास करतात त्या शुभ लोकांची तो प्राप्ती करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जे श्रीला प्रभुपाद द्वेष आणि कुठलाही मनामध्ये मत्सर द्वेष न करता प्रत्येकाने कृष्णाला जाणावं, प्रत्येकाने ती भावना स्वतःच्या मनामध्ये निर्माण करावी, या एका श्रद्धेने जो हे सगळं सांगताय आणि जो याचं श्रवण देखील करतोय, जो मनुष्य या सगळ्याचं श्रवण करतोय, तो सर्व पापांपासून मुक्त होऊ शकतो आणि पुण्यवान लोक जेथे वास करतात त्या शुभ लोकांची तो प्राप्ती करतो. मग अशा प्रकारे याचं श्रवण केल्याने सुद्धा कशी तुमची प्रगती होऊ शकते हे भगवंत, म्हणूनच ही एक भक्तीची सेवा आहे आणि हे जाणणं हे अत्यंत महत्वाचं गोष्ट आहे. आणि जे याचं महात्म्य किती थोर आहे. नष्टो मोह स्मृतिर्लब्धा त्वत्प्रसादान्मयाच्युत स्थितोऽस्मि गतसन्देह करिष्ये वचनं तव. हरे कृष्ण. कोण वाचतंय? झालं, आपण शेवटावर आलोय. अरे, स्लाइड गेली. एक सेकंड.
येस, एक मिनिट. सॉरी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, हे कृष्ण, हे अच्युत, माझा मोह आता नष्ट झाला आहे. तुमच्या कृपेने मला माझी स्मृती पुन्हा प्राप्त झाली आहे. मी आता दृढ आणि संशयमुक्त झालो आहे आणि तुमच्या आज्ञेनुसार मी कर्म करण्यास तयार आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अर्जुनाला आता पूर्ण ज्ञानाने परिपूर्ण झालेला अर्जुन आता म्हणतोय, ज्याने 10व्या अध्यायामध्ये सुद्धा सांगितलं की माझा मोह नष्ट झालाय, माझा भ्रम दूर झाला आहे, तिथे तो म्हणतोय. पण आता त्याचा मोहही नष्ट झाला आहे. कुठेतरी ज्या मनामध्ये भावनेनी, कुठेतरी ज्या भ्रमामध्ये त्यांनी स्वतःला अडकवलेलं होतं आणि जी त्याचा असमंजसपणा झालेला होता, की तो जाणू शकत नव्हता, जो विचार करतोय तो योग्य आहे की अयोग्य आहे, मी युद्ध करू का मी नको करू, हा सगळा माझा भ्रम दूर झालाय, माझ्या मनातला मोह नष्ट झाला आहे. तुमच्या कृपेने मला माझी स्मृती, की मला जे काही, जो उत्तम एक धनुर्धर आहे, उत्तम क्षत्रिय आहे, ज्याचा गोल, ज्याची व्यावसायिक अशी, ज्याची एकात्म आणि ज्याचं केंद्रित असं ज्यांनी लक्ष साधलेलं आहे, ज्या द्रौपदीच्या स्वयंवरामुळे ज्यांनी माशाचा डोळा फोडला आणि ज्या द्रोणाचार्यांच्या आज्ञेने ज्यांनी पक्षाचा डोळा ज्याच्यावर बाण मारला, असा हा एकमेव केंद्रित आहे अर्जुन. आणि त्याला त्याची स्मृती पुन्हा प्राप्त झाली आहे. तो आता दृढ आणि संशय मुक्त झालाय. मनातल्या ज्या काही शंका कुशंका होत्या त्या सगळ्या दूर झालेल्या आहेत आणि तुमच्या आज्ञेनुसार मी आता कर्म करण्यास, म्हणून जे भगवंतांनी इच्छा सांगितलेली की तू कर तुला हवं ते, मग आता अर्जुन हे कबूल करतोय की माझं हे ज्ञानाने पूर्णपणे मी आता परिपूर्ण झालोय, माझा मोह नष्ट होऊन मी आता तुमच्या इच्छेने जे कर्म करायचे तुमच्या आज्ञेनुसार ते मी करणार आहे, की ते युद्ध करायला आता अर्जुन अतिशय सक्षम आहे आणि ते तयार आहे युद्ध करायला. मग हा सगळा संवाद संजय धृतराष्ट्रांना कशा प्रकारे सांगतायत? हरे कृष्ण. हे शेवटचे श्लोक आहेत आपले. हरे कृष्ण माताजी, मी वाचते एक मिनिट. वाचा. संजय म्हणाला, याप्रमाणे श्रीकृष्ण आणि अर्जुन या दोन महात्म्यांचा संवाद मी ऐकला. हा संवाद अत्यंत अद्भुत आणि रोमांचकारी आहे. व्यासदेवांच्या कृपेने हे परमगुह्य ज्ञान योगेश्वर श्रीकृष्ण अर्जुनाला सांगत असताना साक्षात त्यांच्याकडून मी ऐकले आहे. हे राजन, श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्या या अद्भुत आणि पवित्र संवादाचे वारंवार स्मरण होऊन मला प्रतिक्षण पुन्हा पुन्हा हर्ष होत आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. संजय, ज्याला या सगळ्याचा इतका सुंदर लाभ मिळालेला आहे, कारण ज्यांनी प्रत्यक्ष रणांगणावरती या भगवद्गीतेचं सगळं ज्ञान ग्रहण केलेलं आहे, अशा या संजयाला व्यासांमुळे हे शक्य झालेलं आहे. ज्या व्यासांच्या दिव्य दृष्टीमुळे तो धृतराष्ट्रांना प्रत्येक अगदी क्षणाची माहिती देत होता. त्यांनी त्या अद्भुत विस्मयकारी अशा विश्वरूपाला सुद्धा बघितलंय आणि तो उपदेश पूर्णपणे जाणलेला आहे. म्हणून ते म्हणतायत आता की अर्जुन आणि श्रीकृष्णाच्या या संवादाचा अद्भुत असा रोमांचकारी संवाद आहे की ज्याचं मला सुद्धा ज्ञान मिळालं आणि ज्याने मी प्रतिक्षण पुन्हा पुन्हा हर्षित होत आहे. हरे कृष्ण. तेच पुन्हा सांगितलंय. मी शेवटची स्लाइड करते. येस. यत्र योगेश्वरः कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीर्विजयो भूतिर्ध्रुवा नीतिर्मतिर्मम. हरे कृष्ण. जेथे योगेश्वर कृष्ण आणि महान धनुर्धर अर्जुन आहेत, तेथे निश्चितच ऐश्वर्य, विजय, असामान्य सामर्थ्य आणि नीती आहे. हे माझे मत आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. शेवटचा श्लोक आपण ऐकतोय. संजय म्हणाले की जिथे कृष्ण आहेत, जिथे प्रत्यक्ष भगवंत आहेत आणि जिथे हा महान धनुर्धर अर्जुन आहे, तेथे निश्चितच तिथे धर्माचाच विजय होणार आणि अधर्माचाच नाश होणार. जिथे निश्चितच ऐश्वर्य, विजय, असामान्य सामर्थ्य आणि नीती आहे. हे माझं मत आहे. आणि म्हणूनच कुठेतरी धृतराष्ट्राला त्यांनी पूर्ण कल्पना दिली आहे की अधर्माचा विनाश होणार आहे आणि पांडवांचाच कुठेतरी विजय होणार आहे, या धर्माचाच विजय होणार आहे. की जिथे प्रत्यक्ष भगवंत ऋषिकेश, जनार्दन, जगन्नाथ जिथे प्रत्यक्ष आहे, ज्यांचा जिथे वास आहे, जे केशीनंदन, ज्यांनी सगळ्या असुरांचा नाश केले, असे सामर्थ्यवान आणि असे सगळे षट ऐश्वर्य असलेले भगवंत ज्यांच्या बरोबर आहेत, त्यांना कुठलंही भय नाहीये आणि त्यांच्याकडे असामान्य सामर्थ्य आणि नीती आहे. इति अष्टादशोध्याय समाप्त. इथे आपण हा अध्याय समाप्त करतोय आणि इथे भगवद्गीता समाप्त होतीये. आपला शेवटचा अध्याय संपलेला आहे. असं हे सगळं विभागणी आहे आजच्या या श्लोकांची आणि इथे भगवद्गीता
अपूर्ण झाल्याचं मी जाहीर करते. आणि आता तुम्हाला जे प्रश्न असतील, आपण थोडा वेळ, मी तुम्हाला म्हटलं ना, हा अध्याय खूप मोठा आहे आणि खूप सुंदर आहे. त्याच्यामुळे ज्यांना आता प्रश्न असतील त्यांनी विचारा. आपण अजून एक 5 मिनिटं निश्चित देऊया. कुणाला वेळ नसेल, ज्यांची काही कामं असतील त्यांनी निश्चित जा. पण तुमची इच्छा असेल तर निश्चित विचारा काही. हरे कृष्ण सगळ्यांना. रेकॉर्डिंग थांबवते.